तर रामायण हे खरं तर पौराणिक कथा आहे की इतिहास आहे? तर सोन्याच्या खाणीला भेट देणं म्हणजे पुराण वाचण्यासारखं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये गोल्ड नगेट्स आहेत, पण ते शोधावे लागतात. आणि इतिहासाकडे बघणं म्हणजे सोन्याच्या दुकानात जाण्यासारखं आहे. पण मुख्य असं आहे, तुम्ही रामायण महाभारत वाचलं तर त्याच्यात ज्या अशा मिस्टरियस वाटणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ना, म्हणजे अद्भुत वाटणाऱ्या ज्या कथा आहेत, त्या सगळ्या कथा नष्ट होत नाही. पण 90 ते 95% ज्या कथा आपल्याला आत्ता आहेत असं वाटतं ना, त्या नष्ट होतात. कारण त्या मूळ महाभारतात आणि रामायणात नाही. रामायण नक्की घडलं कधी? 14,000 वर्षापूर्वी. 14,000 वर्षापूर्वी. इंटरेस्टिंग आहे. महाभारत केव्हा झालं असं तुम्ही व्यासांना विचाराल तर महाभारतात त्यांनी असं नाही लिहिलं, इतक्या वर्षापूर्वी असं लिहिलं नाहीये. त्यांनी असं लिहिलंय की महाभारत अशा वेळी झालं की जेव्हा आकाशातल्या सप्तर्षीमधली अरुंधतीचा तारा हा वसिष्ठाच्या पुढे चालत होता, की मार्गशीर्ष महिना हा शरद ऋतूचा पहिला महिना होता. आज तो हेमंत ऋतूचा दुसरा महिना आहे. संजय हा अनेक वेळा युद्धभूमीवर जातोय. तो वार्ताहर आहे, म्हणजे वॉर टाईम रिपोर्टर म्हटलं तरी चालेल. आत्ता आपली इमॅजिनेशन अशी आहे की त्याला तो वर दिलाय म्हणजे तो टीव्ही समोर बसला आहे आणि आंधळ्या धृतराष्ट्राला सांगतोय. कुरुक्षेत्रापासून संजय हस्तिनापूर किंवा जिथे धृतराष्ट्र असेल छावणी घालून जो कुठे बसला असेल दूर, युद्धभूमीपासून दूर, तिथे धावत धावत येतो. आणि धावताना तो ओरडतच येतोय की भीष्म पडले, भीष्म पडले, भीष्म पडले. आणि मग तो धृतराष्ट्रालाही तो धक्का आहे, भीष्म कसे काय पडले. आणि मग त्यावेळी धृतराष्ट्र म्हणतो की सांग मला काय झालं, जेव्हा पांडूचे आणि माझे पुत्र एकत्र आले तेव्हा काय झालं. हा जेव्हा संवाद होतोय तो युद्धाच्या 10व्या दिवसानंतर होतोय. जेव्हा दुपारची वेळ येते आणि मुद्दाम अर्जुनाला एंगेज करून ठेवलेलं आहे दुर्योधनानं, बाकी लोक पाठवून, आणि मग ते तोडत ते येतात आणि समोर जयद्रथ दिसतोय. पण जयद्रथाला सुद्धा अनेक मोठ्या योद्ध्यांनी कौरवांच्या बाजूने प्रोटेक्ट करून ठेवलेलं आहे. तर कृष्ण काय करतो, हे जे त्याने सिलेक्टिव्ह हिप्नॉटिझम आपण म्हणूया, तो कौरव जे वॉरियर्स आहेत मोठे, जे जयद्रथाला प्रोटेक्ट करतायत त्यांच्यावर करतो. त्यांना असं वाटतं की सूर्यास्त झाला म्हणून ते निघून जातात. आणि जयद्रथ वर बघतोय आणि यांच्याकडे बघतोय, अरे सूर्य तर आहे, हे का जात आहेत. ते सगळे निघून गेल्यावर जयद्रथ एकटा पडला. आणि तेव्हा कृष्ण म्हणतोय हा सूर्य हा जयद्रथ उडवून उडतो. सूर्यग्रहणाशी काहीही संबंध नाही. हॅलो हाय हॅलो नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे द मुक्तमुख शो म्हणजेच स्टॅटच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. आणि आमची एक्साइटमेंट आज गगनात मावेनाशी झाली आहे. तुम्हाला दिसणार नाही, कॅमेऱ्याच्या मागे आज अखंड टीम स्टुडिओत येऊन बसलेली आहे. सगळे एक्साइटेड आहेत कारण आपण लहानपणापासून रामायण महाभारत याच्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी ऐकत असतो. आपण मोस्ट ऑफ द लोकांनी रामानंद सागर असेल किंवा बी आर चोप्रांचे व्हर्जन्स बघितलेले आहेत. आपण वेगवेगळ्या सिनेमांमधनं बघत आलो आहे, वेगवेगळ्या कथांमधनं ऐकत आलो आहे. पण नक्की ते कधी घडलं, काय घडलं, घडलं का, ते हिस्ट्री होतं का, मायथॉलॉजी आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपल्यासोबत त्यांचा रिसर्च शेअर करायला आलेले आहेत. अर्थात तुम्ही त्यांना विविध प्लॅटफॉर्म्सवरती बघितलेलं आहे, तुम्ही त्यांना ओळखता. निलेश ओक सर आहेत आपल्यासोबत. सर तुमचं खूप खूप स्वागत आहेत. ते इतिहास संशोधक आहेत, ते लेखक आहेत, ते रामायण महाभारत याच्यावरती त्यांचा प्रचंड अभ्यास आहे. ते गेली कित्येक वर्ष झालं याच्यावरती डेटिंगवरती रिसर्च करतायत, त्याच्याबद्दल असणारे सायंटिफिक पुरावे सादर करतायत. सो आज आपण त्याच्यावरती गप्पा मारणार आहोत. म्हणजे मी आज जेवढं इंट्रोडक्शन देईल तेवढं कमीच आहे. कळतंय किती ओव्हरवेल्म्ड आहे. तर खूप खूप स्वागत आहे सर. आणि आपले पार्टनर त्यांच्याकडनं तुम्हाला एक छोटीशी भेट होऊ शकते. पी.एन. गाडगे अँड सन्सकडं. नमस्कार, थँक्यू. आणि ती हे आपलं पॉडकास्ट व्हायची आधीच देऊन टाकली तुम्ही. नाही, कारण तो चांगला होणार याची खात्री आहे. म्हणजे विषय खरं तर इतका कुतूहलाचा आहे ना. म्हणजे आपण लहानपणापासून मग सगळ्या गोष्टींमधनं रामायण असेल, महाभारत असेल, ते काही नवीन नाही आपल्याला. आणि ते आपल्या संस्कृतीचा, कल्चरचा, वारसाचा एक खूप मोठा भाग आहे आणि खूप महत्त्वाचा भाग आहे. पण ज्यावेळेस आपण रामायण महाभारत म्हणजे आपण खरं तर ज्यावेळेस त्याच्याबद्दल ऐकतो, बोलतो, त्यावेळेस त्या गोष्ट स्वरूपात ऐकतो. मग ते महाकाव्यांमधनं आलेलं असो वाल्मिकींच्या, किंवा त्या आपल्या ऐकीव कुणाच्या गोष्टींमधनं असो, आपण त्याला गोष्ट म्हणून बघतो. बरोबर. पण मी तुमचे काही इतर पॉडकास्ट आणि तुमचा रिसर्च याच्याबद्दल वाचत असताना कळलं की तुम्ही त्याचं डेटिंग करण्याचा पण प्रयत्न केला, की म्हणजे ते काय काळात घडलं असू शकेल वगैरे. तर म्हणजे आपण ज्याला बराच काळ मायथॉलॉजी म्हणतो आहे, जी पौराणिक कथा म्हणतो आहे, किंवा काही लोकांना ती काल्पनिक कथाही वाटते,
तर ती काल्पनिक कथा खरं तर इतिहास आहे का, एक असा अँगल तुम्ही त्याला देऊ इच्छित आहे. तर नेमकं हे जे रामायण आहे, म्हणजे आपण सुरुवात जर रामायणापासून केली तर रामायण हे खरं तर पौराणिक कथा आहे की इतिहास आहे? खूप चांगला प्रश्न. अशा करता की तुम्ही पौराणिक आहे का ऐतिहासिक आहे असं अगदी योग्य शब्द वापरलेत. आपल्याकडे पुराणं भरपूर आहेत, हो. पण इतिहास किती आहेत? इतिहास आत्ता आपल्याकडे उपलब्ध असलेले दोनच, ते म्हणजे रामायण आणि महाभारत. आणि इतिहास म्हणजे पुराणामध्ये सुद्धा इतिहास मिळतो, असं नाही की पुराणामध्ये इतिहास नाही. पण जर तुम्हाला पुराण आणि इतिहास याच्यातला फरक आपल्याला समजून घ्यायचा असेल हां. तर साध्या भाषेत सांगायचं किंवा अनेक लोकांना समजणाऱ्या भाषेमध्ये की आपण सोन्याच्या दुकानात जातो, म्हणजे सोनाराच्या दुकानात जातो हां. किंवा सोन्याच्या खाणीला एक व्हिजिट करतो, भेट देतो. तर सोन्याच्या खाणीला भेट देणं म्हणजे पुराण वाचण्यासारखं आहे. हे सावरकरांनी सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये गोल्ड नगेट्स आहेत, पण ते शोधावे लागतात. आणि इतिहासाकडे बघणं म्हणजे सोन्याच्या दुकानात जाण्यासारखं आहे. सोन्या चांदीच्या दुकानात सगळं रेडी आहे, तुम्हाला पाहिजे ते हे करा, पैसे द्या आणि तुम्हाला ते सांगू शकतात की 24 कॅरेट आहे, 22 कॅरेट आहे, इतकं सांगू शकतात. असे आपल्याकडे दोनच इतिहास आहेत. आणि एक आपण इतिहासाची व्याख्या बघूया. म्हणजे त्याच्यात बऱ्याच प्रश्नांची उत्तरं येतात की हे मायथॉलॉजी आहे का? त्याचं उत्तर नाही असं आहे. रामायण हे वाल्मिकीने लिहिलेलं आहे, हो. महाभारत हे व्यासाने लिहिलेलं आहे. आणि ते दोन्हीही या ग्रेट व्यक्ती आहेत, या त्याच काळातल्या आहेत. म्हणजे रामायणाची सुरुवातच अशी होते की ते वाल्मिकी असं विचारत आहेत की असा सांप्रतम सध्याच्या काळामध्ये असा कोण ग्रेट माणूस आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या गुणांचा संगम झालेला आहे, असं त्यांचं मनात त्यांच्या विचार येतो. आणि त्यावेळेचं उत्तर असं आहे, म्हणजे नारद मुनी येतात, त्याच्यात आपण फार जाऊया नको, पण उत्तर असं आहे की अरे हा काय विचार करतोयस, राम आणखी कोण, म्हणजे ते कॉन्टेम्पररी आहेत. तसंच महाभारताचं आहे. म्हणजे ती व्यासांचीच फॅमिली आहे. म्हणजे कौरव पांडव हे व्यासांचीच फॅमिली आहे आणि ते त्याच्याबरोबर आहेत. आणि तो फार ऑब्जेक्टिव्हली त्याने तो लिहिलेला इतिहास आहे. इतिहासाची व्याख्या अशी, अनेक व्याख्या केल्या जातात. धर्मार्थ काम मोक्षाणाम, म्हणजे आपण धर्म अर्थ काम मोक्ष 4 गोष्टी म्हणतो. म्हणजे थोडक्यात आपलं जीवन चांगलं कसं जगावं, आपण प्रॉस्पेरिटी कशी संपादन करावी, ओके, सगळं नीट सुखानं कसं राहावं, सगळं आपल्याला पाहिजे त्या गोष्टी म्हणजे मिळाव्यात. याकरता एक मार्गदर्शन म्हणून असं आपल्याला पुस्तक आपण म्हणतो किंवा एक गाईड बुक म्हणूया, तसंच आहे. धर्मार्थ काम मोक्षाणाम उपदेशम समन्वितम, उपदेश करण्याकरता हे केलेलं पूर्ववृत्तम कथायुक्तम इतिहासम प्रचक्षते. तुम्ही म्हणालात ना की अशा आपण कथा सांगितल्या जातात, ती कथाच आहे. आणि ते सांगण्याचं कारण आहे विशेष की पूर्ववृत्त म्हणजे खरी झालेली घटना, पण या लोकांनी म्हणजे वाल्मिकी व्यासदेवांनी कष्ट घेतलेत त्याच्याकरता, सांगताना ती रोचक होईल अशा पद्धतीनं सांगितली की ज्याच्यामुळे ती लोक लक्ष देऊन ऐकतील, त्याचा वापर करतील. म्हणजे आपण जसं मराठी लोकांकरता तरी तुकारामाच्या गाथेतले अनेक लोकांना तोंडपाठ असतात, आपण असं म्हणतो. तुम्ही जर उत्तर प्रदेश म्हणजे युपी त्या भागामध्ये गेलात तर तुळशीदासांचे दोहे सगळ्यांना माहीत असतात, सहज कोट करू शकतात ते काही झालं की. तसंच कोट करता यावं आणि तशा करताच रामायण आणि महाभारत हे निर्माण केले गेलेले आहेत. एक त्याचाच भाग म्हणून सांगतो, रामायण खूप आधी झालं अर्थातच महाभारताच्या. महाभारतातले जे लोक आहेत म्हणजे त्यातले जे कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे त्या कथेतले ज्या व्यक्ती आहेत, त्यांना तोंडपाठ आहे रामायण. युद्ध करताना सुद्धा एका बाजूचा योद्धा दुसऱ्या बाजूच्या योद्ध्याला म्हणतो, जसं लक्ष्मणानं इंद्रजिताला लोळवलं तसं मी तुला लोळवेन. इतके मी रामायणाचे जसेच्या तसे श्लोक किंवा त्या अर्थाची वाक्य महाभारतामध्ये येतात, युद्धाच्या धुमश्चक्रीत येतात. बापरे. आत्ता जसं आपण तुका म्हणे असं म्हणूया, तुका म्हणे असं काही आपण म्हणू, तसंच म्हटलं तर की एखादा माणूस ज्ञानेश्वरांची ओवी सांगेल किंवा आपण भृतहरीचं नीती षटकातलं एखादं काहीतरी म्हणून दाखवू, कालिदासाचं एखादं वाक्य म्हणू, तितक्या सहजतेनं किंवा हल्ली आपण तितक्या सहजतेनं म्हणू शकत नाही, तेवढ्या सहजतेनं ते म्हणू शकतात महाभारतामध्ये. बापरे. हां, सो ते मिथॉलॉजी तर नाहीच आहे. मिथॉलॉजीचं काय झालं माहिती आहे का, मिथ हा शब्द सुद्धा संस्कृतमधून बाहेर गेलेला आहे. मिथ्या, मिथ्याचा म्हणजे अनेक अर्थ होतात संस्कृतमध्ये, पण मिथ्याचा एक अर्थ म्हणजे खोटं अशा अर्थानं. आणि दुसरा एक असा अर्थ येतो की तात्पुरतं खरं. म्हणजे आता आपण परत विषयांतर होईल, पण आपल्या ह्याच्यातही अशी वाक्य क्रियापद आहेत, पण स्पॅनिशमध्ये उदाहरणार्थ सोय आणि एस्टॉय अशा टाईपची क्रियापद आहेत. म्हणजे माझं नाव निलेश आहे हे परमनंट आहे, म्हणजे माझा जोपर्यंत जन्म आहे तोपर्यंत तर तसं आहे. पण मी आत्ता पुण्यात आहे
हे तात्पुरतं आहे. हम्म. तर त्याच्याकरता जशी आपण वापरतो ना, तसं मिथ्या असं अशा अर्थानं सुद्धा तात्पुरतं आत्ता घडत असलेली गोष्ट अशा अर्थानं सुद्धा मिथ्या वापरतो. बरं. पण आपल्याला जर सामान्य सांगायचं असेल तर मिथ्या हा शब्द आपण मिथॉलॉजी हा शब्द आपण भारतीयांनी अजिबात वापरता कामा नये. आपण त्याला इतिहास म्हणू शकतो. आता इंग्लिशमध्ये बरेच लोक हल्ली सगळे इंग्लिश मिडियममध्ये शिकतात, त्यांना जर वापरायचं असेल मग आपण काय म्हणायचं, आपण ग्रंथ म्हणू शकतो आपले. पण आपण अँशियंट इंडियन नॅरेटिव्ज असं म्हणू शकतो म्हणायचं असेल तर. आणि जे मिथॉलॉजी अशा अर्थानं म्हणजे नीतिकथा बोधकथा ह्या महाभारतात येत आहेत, रामायणातही येतात, पण तो कुणाला संशय नाही आहे. आता आपण वाचतच नाही म्हणून आपल्याला हा प्रॉब्लेम होतो. आता जेव्हा एखादा दुर्योधन समजा कथा सांगायला लागतो की एकदा एक मांजर होतं आणि एक कावळा होता आणि कावळा मांजराला म्हणाला, तर कुणालाही ऐकणाऱ्याला असं वाटत नाही की कावळा मांजराशी कसा बोलेल. ती बोधकथा आहे, ती नीतिकथा आहे, ते समजतंच. आणि अगदी स्पष्टपणे महाभारतात सांगितलेलं असतं की म्हणजे भीष्माचार्य समजा युधिष्ठिराला सांगतायत तर ते सांगतात की हे जुनी इतिहासात झालेली घटना आहे, म्हणजे त्यांच्या आधीच्या इतिहासामध्ये, आणि मी ती तुला आता सांगतोय. परत ती रोचक ढंगानं सांगतील पण ती कथा झालेली आहे. नाही, आता आपण ज्यावेळेस म्हणजे मायथॉलॉजी किंवा या कथांबद्दल ज्यावेळेस आपण बोलतो, कथा म्हणून ज्यावेळेस त्याला घ्यायला जातो त्यावेळेस मग त्यात घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यावर आपल्याला मग विश्वास ठेवायला फार काही लागत नाही. बरोबर. म्हणजे मग काय दोन प्राण्यांची गप्पा आहेत किंवा ते मिळून नाचतायत पासून ते कुठे फिरायला गेले, शॉपिंगला गेले, मान्य, कारण ते कथा आहे. आणि मग आपल्याला जे कथा आहे त्यावेळेस आपण ते मान्य करायला सोपं पडतं आपल्याला. पण ज्यावेळेस आपण रामायण महाभारत यांच्याकडे इतिहास म्हणून बघायला लागतो त्यावेळेस मग मला ते माझ्यासारखे वाटायला लागतात. मग मला राम माझ्यासारखे वाटायला लागतात, ते मानवी वाटायला लागतात. आणि मग त्या सगळ्या मग ज्या काही गोष्टी ज्या काही गोष्टी आपण रामायणात ऐकलेल्या आहेत तर त्या सगळ्या मग मला खऱ्या आहेत की नाही असा प्रश्न पडायला लागतो. म्हणजे अर्थात त्याचा एवढाच अर्थ आहे की आपण तो आता इतिहास म्हणून बघतो आहे आणि मग मला मानवी लिमिटेशन्स माहिती आहेत की मला माझ्या संज्ञा माहिती आहेत आणि मला माझ्या परिभाषा पण माहिती आहेत त्यांच्या. तर ज्यावेळेस आपण त्याला इतिहास म्हणून बघायला लागतो तर त्यावेळेस मग आपल्याला याचे काही पुरावे सापडतात का आणि आपल्याला ट्रॅकबॅक करता येऊ शकतं का हे कधी झालं होतं. बरोबर. ते पुरावे सापडतात आपल्याला, अनेक प्रकारचे पुरावे सापडतात. पण त्याच्या आधी तुम्ही म्हणालात ना की ते मानवी अर्थानं बघायला लागलं तर मग त्यातले चमत्कारांचं काय करायचं असं होऊ शकतं. मी तुम्हाला सांगेन की जर कोणीही महाभारत किंवा रामायण वाचलं ते पूर्ण वाचून झाल्यावर सगळे चमत्कार जातील का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. त्याच्यानंतरही काही चमत्कार राहतील. आता अगदी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं तर त्याच्यामध्ये सुद्धा भवानी देवीनं शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली असा उल्लेख आहे कुठेतरी. आता ते चमत्कार कसा आपण समजून घ्यायचा असा जेव्हा एकदा प्रश्न विचारला गेला तेव्हा विनोबाजींनी काय उत्तर दिलं ते मी तुम्हाला सांगतो. अर्थात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याची म्हणजे बाबासाहेब पुरंदरेंनी वगैरे अनेकांनी मेहेंदळेंनी तसं हे केलेलं आहे की ती आपण जसं प्रसाद देवाला ऑफर करतो आणि मग तो त्यांच्याकडून आपण घेतो तशा प्रकारचा तो खरी घटना आहे. पण त्यात लोकांना ते पटतं असं नाही. कारण आता बघा तुम्ही म्हणताय की त्या मॅजेस्टिक किंवा अशा विचित्र वाटणाऱ्या घटना ह्या खऱ्या कशा मानायच्या. पण मी तुम्हाला सांगतो दुसरा उलटाही प्रॉब्लेम असतो. आपण जर खऱ्या घटना सांगायला लागलं तर लोक म्हणतात नाही आम्हाला त्या मॅजेस्टिकच हव्या आहेत, जसं भवानी तलवारीची. तर विनोबांना कुठेतरी विचारलं की ह्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे की भवानी देवीनं शिवाजी महाराजांना तलवार दिली. ते म्हणाले हो दिली. मला पूर्ण माहिती. अच्छा तशी दिली. ते म्हणाले हो दिली. ती मेड इन पोर्चुगाल होती. म्हणजे तुम्ही वास्तविकता आणि जी काही मॅजिक आपल्याला वाटते ते करता येतं. पण मुख्य असं आहे तुम्ही रामायण महाभारत वाचलं तर त्याच्यात ज्या अशा मिस्टरियस वाटणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत ना, म्हणजे अद्भुत वाटणाऱ्या ज्या कथा आहेत त्या सगळ्या कथा नष्ट होत नाहीत. पण 90 ते 95% ज्या कथा आपल्याला आत्ता आहेत असं वाटतं ना त्या नष्ट होतात. कारण त्या मूळ महाभारतात आणि रामायणात नाही आहेत. जशा की अनेक आहेत उदाहरण, पण एक दोन देतो समजा, किंवा तुम्हाला विचारायला सांगतो अद्भुत कथा कोणत्या. पण आपण अंतर्धान पावणे असं आपण बरेच वेळा वाटतं आणि जे सिनेमात दाखवतात किंवा टीव्हीवर दाखवतात अंतर्धान पावला म्हणजे कसं तो असा उभा आहे आणि तो असा डिसइंटिग्रेट झाला असं दाखवतात. बरेच वेळा काय माहिती आहे का, अंतर्धान पावला म्हणजे सिम्पली तो निघून गेला. म्हणजे आता या रूममधून एक माणूस बाहेर निघून गेला ना तर ते संस्कृत श्लोक तुम्ही बघितला ते असं व्यासदेव धृतराष्ट्राला म्हणाले आणि अंतर्धान पावले म्हणजे ते निघून गेले तिथून. आता ते समोर नाही आहेत, दिसत नाही आहेत आता. इतका त्याचा साधा अर्थ आहे. किंवा आता तुम्ही सगळ्यांनी टी व्ही म्हणजे आपला संजय हा
आता आपली इमॅजिनेशन अशी आहे की त्याला तो वर दिलाय म्हणजे तो टीव्ही समोर बसला आहे आणि आंधळ्या धृतराष्ट्राला सांगतोय, असं किती जणांना वाटतं, अनेकांना वाटतं ना. तसं दाखवलं गेलं. तसं दाखवलं गेलं, पण तसंच वाटतं ना मग, किंवा तसंच असावं. आता जर तुम्ही महाभारत वाचलं तर तुम्हाला काय कळेल सांगतो तुम्हाला. सुरुवातच कुठे होते, आता भगवद्गीता येते पहिल्या दिवशीची आणि धृतराष्ट्र विचारतो की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजया. त्या पवित्र कुरुक्षेत्री पांडूचे आणि आमुचे युद्धार्थ जमले तेव्हा वर्तले काय संजया. ही विनोबांची गीताई. तसं आता ह्याच्यामागची मजा अशी आहे, हा जेव्हा संवाद होतोय तो युद्धाच्या 10व्या दिवसानंतर होतोय. हे की तुम्हाला माहित होतं? आपण म्हणतोय तो टीव्ही समोर बसलाय किंवा काहीतरी त्याला समूह सिद्धी न कळतंय, तसं नाहीये. संजय हा अनेक वेळा युद्धभूमीवर जातोय. तो वार्ताहर आहे, म्हणजे वॉर टाइम रिपोर्टर म्हटलं तरी चालेल. लाईव्ह प्रक्षेपण नाहीये. लाईव्ह प्रक्षेपण नाहीच आहे. तो ही जी भगवद्गीता जी सांगितली जाते ना ती कशी आहे माहिती आहे का. तो मॅरेथॉनची स्टोरी आपल्याला साधारण माहित आहे की तो माणूस धावत येतो युद्धामध्ये, अगदी तसंच आहे. म्हणजे 10व्या दिवशी भीष्माचार्य युद्धामध्ये पडल्यानंतर कुरुक्षेत्रापासून संजय हस्तिनापूर किंवा जिथे धृतराष्ट्र असेल छावणी घालून जो कुठे बसला असेल दूर, युद्धभूमीपासून दूर, तिथे धावत धावत येतो आणि धावताना तो ओरडतच येतोय की भीष्म पडले, भीष्म पडले, भीष्म पडले. आणि मग तो धृतराष्ट्रालाही तो धक्का आहे, भीष्म कसे काय पडले. आणि मग त्यावेळी धृतराष्ट्र म्हणतो की सांग मला काय झालं, जेव्हा पांडूचे आणि माझे पुत्र एकत्र आले तेव्हा काय झालं. ते सांगताना तो पहिल्यांदा ती सुरुवात झाली, मग ती भगवद्गीता आणि पुढच्या 10 दिवसाचा तो वृत्तांत सांगतोय. त्यानंतर तो अनेक वेळा युद्धभूमीवर जातो आणि तो परत येतो आणि तो सांगतोय. म्हणजे हे पूर्ण टीव्ही वगैरे सारखं किंवा एकत्र दूरदृष्टी असं काहीच नाहीये. त्याला व्यासाने देताना असं म्हटलेलं आहे की तुला युद्धावरचं म्हणजे 2 योद्ध्यामधलं सुद्धा तुला कळू शकेल. 2 योद्ध्यांचं जे डिस्कशन असेल ते तुला कळू शकेल किंवा तुला काही इंजुरी होणार नाही. म्हणजे जसं युद्धभूमीवर सध्या सुद्धा बघा रेड क्रॉसवाले घालून गेले तर मुद्दाम त्यांना कोणी बाण मारत नाही किंवा गोळी मारत नाही. तशा प्रकारचं त्याला संरक्षण दिलेलं आहे. तुला भूक लागणार नाही, तुला तहान लागणार नाही, अशा प्रकारचं एक आशीर्वाद दिलेला आहे त्यांनी. बापरे. किंवा जयद्रथाचं सूर्यग्रहण, ती सुद्धा खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे. म्हणजे हिप्नॉटिझमची स्टोरी आहे ती. आणि ते फार इंटरेस्टिंग हिप्नॉटिझम आहे. आता हिप्नॉटिझम तर आत्ताही दाखवता येतं, म्हणजे त्याचं काही कोणाला आश्चर्य वाटायला नको. कृष्णानंच असं म्हटलेलं आहे की त्याच्यामध्ये की मी माझ्या योगानं त्यांना मी हे करतो, म्हणजे मी थोडक्यात हिप्नॉटाईज करतो. पण कुणाला हिप्नॉटाईज केलंय त्याच्याकरता सुद्धा महाभारत वाचण्याची गरज आहे. म्हणजे वाचायला खूप आनंद होईल लोकांना. की ते तुम्हाला मागची स्टोरी माहिती आहे की अर्जुनानं प्रतिज्ञा केली की उद्या सूर्यास्ताच्या आत मी जयद्रथाला मारेन. त्याच्या आधी अभिमन्यू गेलेला आहे. जेव्हा दुपारची वेळ येते आणि मुद्दाम अर्जुनाला एंगेज करून ठेवलेलं आहे दुर्योधनानं बाकी लोक पाठवून, आणि मग ते तोडत ते येतात आणि समोर जयद्रथ दिसतोय. पण जयद्रथाला सुद्धा अनेक मोठ्या योद्ध्यांनी कौरवांच्या बाजूने प्रोटेक्ट करून ठेवलेलं आहे. तर कृष्ण काय करतो, हे जे त्याने सिलेक्टिव्ह हिप्नॉटिझम आपण म्हणूया, ते कोणावर करतो, तो जयद्रथावरही करत नाही, अर्जुनावरही करत नाही. तो कौरव जे वॉरियर्स आहेत मोठे, जे जयद्रथाला प्रोटेक्ट करतायत त्यांच्यावर करतो. त्यांना असं वाटतं की सूर्यास्त झाला म्हणून ते निघून जातात. तुम्ही मुद्दाम वर्णन जाऊन वाचा. आणि जयद्रथ वर बघतोय आणि यांच्याकडे बघतोय, अरे सूर्य तर आहे, हे का जात आहेत. ते सगळे निघून गेल्यावर जयद्रथ एकटा पडला आणि तेव्हा कृष्ण म्हणतोय हा सूर्य हा जयद्रथ उडव म्हणतोय. सूर्यग्रहणाशी काहीही संबंध नाही त्याचा. बापरे. ही वेगळीच गोष्ट कळली आज मला. ही खरी गोष्ट आहे, पण वेगळी आहे पण खरी आहे महाभारतातली. पण मग आता आपल्याकडे या सगळ्याच गोष्टींचे इतके जे वेगवेगळे व्हर्जन्स दिसतात ते का दिसत असतील. म्हणजे मला कायम असा प्रश्न पडतो की जर आपण याला इतिहास मानायचं गेलं आणि जर वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणाला काय प्रमाणभूत मानून तो इतिहास म्हटलं, पण मग त्या काळात फक्त वाल्मिकीच लिहू शकणारे व्यक्ती नव्हते ना. तर मग रामायणात दिसणारी पात्र आपल्याला ते सगळे जे प्रसंग आहेत त्यांचं इतर कुठे काही दिसतं का आपल्याला. म्हणजे रामायणाच्या काळात पॅरलली इतर काही दिसतात का, किंवा त्यांचे लिटरेचर्स आहेत का, आणखीनही असू शकतील ना. तर ते समकालीन कुणी आहेत का लेखक. आता तुम्ही फार उत्तम प्रश्न विचारलात वेगळ्या कारणाकरता, की समकालीन लोक जगभरात होती का, त्याचं उत्तर येस असं आहे. त्याच्यावर आपण वेळ मिळाला तर आपण त्याच्यावर बोलू. पण समकालीन ग्रंथ आहेत का, तर त्याचं उत्तर तरी आत्ता उपलब्ध असलेल्यामध्ये नाही.
आता ह्याची कारणं काय असतील हा आपला स्पेक्युलेशनचा विषय आहे. पण आता तुम्ही लक्षात घ्या, आपल्याकडेच नालंदा वगैरे तक्षशिला अनेक लायब्ररी जाळल्या गेल्या. फक्त आपल्याकडे झालं असं नाही. तुम्ही जर मेक्सिकोमध्ये गेलात, किती लोकांना माहिती आहे, जेव्हा मेक्सिकोमध्ये तो स्पॅनिश आला माणूस आणि त्याने तिथे तेनोचितलान म्हणजे आत्ताची मेक्सिको सिटी, तिथली लायब्ररी जेव्हा जाळली, म्हणजे मयांचे सगळे जे कोडेक्स होते ते जाळले, तर ती लायब्ररी महिनाभर जळत होती. बापरे. आणि इंका लोकांची म्हणजे पेरू आणि खाली त्यांची सुद्धा इतकी अमेझिंग पद्धत होती की म्हणजे आपले हिशोब ठेवतो ना, म्हणजे अकाउंटिंगचे ते हिशोब ते अशा लांब दोरीला वेगवेगळ्या प्रकारच्या गाठी मारून ठेवत असत. म्हणजे ती अजूनही पद्धत आहे, पण आता तेही विसरले. तर हे सगळं अनेक ठिकाणी जळून गेलं. अलेक्झांड्रियाची लायब्ररी, इजिप्तची लायब्ररी ही जाळली गेली. तर त्यामुळे बऱ्याच गोष्टी गेल्या, हे असू शकेल कारण त्याचं. पण पुराणामध्ये सुद्धा जेव्हा आपल्याला स्लाइटली डिफरंट टेक मिळतो त्याच्यावर, त्याची कारण सुद्धा काही जे ग्रंथ राहिले असतील त्याच्यातली वर्णनं पुराणामध्ये आलेली आहेत. किंवा आपण ज्याला सोशल मेमरी म्हणतो, आपण सोशल मेमरीवर सुद्धा येऊ. काही गोष्टी ज्या वाल्मिकी रामायणामध्ये, आता हे तुम्हाला फार इंटरेस्टिंग वाटेल, त्याचं वाल्मिकी रामायणात वर्णन नाही, पण आत्ताच्या आपल्या सोशल मेमरीमध्ये, म्हणजे आत्ता मी जो भारतात प्रवास केला मागच्या काही महिन्यात, त्याच्यामध्ये मांडवी म्हणजे गुजरातचा अगदी भाग, कच्छचा भाग, नंतर डांग, मी जूनमध्ये डांगला गेलो होतो, आणि केरळमध्ये अशा सोशल मेमरी ज्याला आपण म्हणतो, सामाजिक मेमरी, त्याच्यामध्ये रामानं रावणाला मारल्यानंतर रावणाची लंका ही पाण्यात बुडाली असं त्यांच्याकडे सोशल मेमरी आहे. त्याचं वाल्मिकी रामायणात वर्णन नाही. पण मजा अशी आहे की जो रामायणाचा काळ आपल्याला काढता येतो, आता तो मी काढला म्हणजे माझ्या हातून काढला गेला असं नंतर जाणवतं. लोक म्हणतात तुमची तारीख काय, म्हटलं माझी तारीख नाही, वाल्मिकी रामायणातल्या पुराव्यावरून आलेली तारीख ही एकच येते कोणी केलं तरी. जर ती तारीख एक आली नाही तर त्या माणसानं काहीतरी विज्ञानाच्या अंगानं चूक केलेली आहे, नाही तर तारीख एकच आली पाहिजे. म्हणजे निलेशोक हा आता निमित्त झाला तारीख काढायला. बरं, पण मग ही काय रामायण नक्की घडलं कधी? रामायणाचं आपल्याला असं काढता येतं, म्हणजे कसं काढता येतं तेही सांगतो. पण साधारण साधं लक्षात ठेवायला 14,000 वर्षापूर्वी, 14,000 वर्षापूर्वी 12 अगदी स्पेसिफिक वर्ष काढता येतं. ते सुद्धा आता एक मी तुमचा प्रश्न मिस केला की आपल्याकडे असंच फक्त आपल्याकडेच का राहिलं, त्याचं येऊ. पण आता वर्ष सांगतो म्हणून 12,209 BCE म्हणजे बिफोर कॉमन एरा. आता आपण ज्याला ख्रिस्तपूर्व असंही म्हणतो, पण आता अमेरिकेमध्ये अकॅडमिक्स ख्रिस्तपूर्व म्हणत नाही, कॉमन एरा, सिक्युलर म्हणजे सिक्युलर. तर ते म्हणतात बिफोर कॉमन एरा. म्हणजे ठीक आहे, ख्रिस्ताचं जे वर्ष घेतलेलं आहे ग्रिगोरियनचं ते ठीक आहे, पण कुठे रिलिजन आणायचं नाही अशा अर्थानं बिफोर कॉमन एरा. म्हणजे 12,209 मध्ये 2024 वर्ष ऍड केली तर तुम्हाला बरोबर किती हजार वर्षापूर्वी राम रावण युद्ध झालं हे कळेल. तसंच महाभारताचं सुद्धा 5,561 BC म्हणजे 5561 BC, त्याच्यामध्ये 2024 ॲड केले तर काय किती होतात, 7,585 वर्षापूर्वी. आता हे प्रत्येक वर्षी बदलत जाणार, म्हणून एक साधं सोपं लक्षात ठेवायला महाभारत 7,000 वर्षापूर्वी, रामायण 14,000 वर्षापूर्वी असं सांगायला सोपं आहे. पण हे स्पेसिफिक काढता येतं. आता 2 प्रश्न तुम्हाला एकत्र सांगतो की ते बाकी कसे ग्रंथ राहिले नाहीत. एक तर ते जाळले गेले असतील, पण दुसरं कारण असं की इतक्या जुन्या काळातले ग्रंथ आपल्याकडे राहिले, म्हणजे ऋग्वेद सुद्धा राहिलात. ऋग्वेद ह्याच्या आधीच आहे, 14,000 वर्षापूर्वीच्या आधीच आहे, कारण ऋग्वेदाचे सगळ्या 4ही वेदांचे उल्लेख रामायणात महाभारतात येतात. त्याचं कारण असं आहे, आपण इतिहासावर बोलू की इतिहास समजा आत्ता आज आपल्याकडे जे घडतं आहे ते आपल्याला लिहून ठेवायचं असेल तर आपल्याला 3 गोष्टी पाहिजेत. एक म्हणजे अशी भाषा पाहिजे की जी समृद्ध भाषा आहे आणि ज्याच्यामध्ये फार बदल होत नाहीत. बरोबर. अशी जगामध्ये आत्ता उपलब्ध असलेली भाषा म्हणजे संस्कृत. त्याच्यातही बदल झालेत, पण बाकी कंपॅरिझन म्हणजे मराठीतलं तर ज्ञानेश्वरी आपल्या ती मराठीतच आहे आणि सामान्य माणसाकरता लिहून ठेवलेलं आहे, आणि आपण सामान्य आहोत, पण आपल्याला काही कळत नाही. फक्त 800 वर्ष झाली. अगदी समर्थ रामदास स्वामींचं 400 वर्षापूर्वीचं घेतात दासबोध, तरी सुद्धा आपल्याला भाषांतरं लागतात. बरोबर. 80 वर्षापूर्वीचं मराठी आता वाचायला गेलं तरी कळत. अगदी बरोबर, राईट. म्हणजे हीच आहे. पण तुम्ही आता हे सगळ्यांना तुम्हाला सांगतो, ज्याला मराठी येतं त्या माणसानं जर आत्ता वाल्मिकी रामायण घेतलं आणि त्यातला जर श्लोक वाचायला लागला, आपल्याला वेळ मिळाला तर आपण एक्सपेरिमेंट पण करू. आणि थोडंसं अर्थात त्या विषयाचं ज्ञान तर पाहिजेच. आता आपण खगोलशास्त्रातला एखादा श्लोक घेतला तर थोडंसं खगोलशास्त्राचं माहीतच पाहिजे. पण ते जर माहीत असेल किंवा कोणतेही साधं आपल्याला माहिती आहे, कौशल्या वगैरे वगैरे माहिती आहे, तर तुम्हाला सगळं कळतं काय चाललंय. म्हणजे तुम्हाला एक पहिल्याच वाक्यामध्ये वाचताना 30-40% मराठी माणसाला कळून जातं. एखाद 2 शब्द राहिले तरी संस्कृत मराठी डिक्शनरी घेतली तर 70% कळतं. 2-4 वेळा वाचलं, मागचे पुढचे श्लोक वाचले तर 100% कळतं. म्हणजे त्याचा भाषेमध्ये फार फरक झालेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी की इतिहास म्हणजे पूर्ववृत्त, एक झालेली घटना, त्याच्याकरता आपल्याला टाइम स्टॅम्प पाहिजे.
म्हणून आपण सगळे आपल्याला इतिहासात आठवत असेल ना किती कंटाळवाणा प्रकार होता. 1947 सनावळ्या होता मध्ये हे सगळा. झालं. सनावळ्या म्हणजे कंटाळाच होता. त्यांनी कसं केलं, थोडंसं इंटरेस्टिंग करून ठेवलं. म्हणजे अशा इंटरेस्टिंग आहे. महाभारत केव्हा झालं असं तुम्ही व्यासांना विचाराल तर महाभारतात त्यांनी असं नाही लिहिलं, इतक्या वर्षापूर्वी असं लिहिलं नाही आहे. त्यांनी असं लिहिलं आहे की महाभारत अशा वेळी झालं की जेव्हा आकाशातल्या सप्तर्षीमधली अरुंधतीचा तारा हा वसिष्ठाच्या पुढे चालत होता. महाभारत अशा वेळी घडलं की मार्गशीर्ष महिना हा शरद ऋतूचा पहिला महिना होता. आज तो हेमंत ऋतूचा दुसरा महिना आहे. आत्ता मार्गशीर्ष सुरू झाला. आता 21 तारखेला 21 दिवसांनी उत्तरायण येणार. म्हणजेच तो हेमंत ऋतूचा दुसरा महिना झाला. पण तो महाभारताच्या वेळी म्हणजे 7500 वर्षापूर्वी तो शरद ऋतूचा पहिला महिना, म्हणजे आत्ताचा आपण काय म्हणूया, भाद्रपद म्हणूया किंवा सप्टेंबरचा पहिला भाग असा येत होता. आणि हे सगळं खगोलशास्त्राचं ज्ञान आहे. तर ते म्हणतात त्यावेळी जेव्हा मार्गशीर्ष महिना शरद ऋतूत होत होता तेव्हा महाभारत झालं. जेव्हा त्या महाभारत युद्धाच्या 10व्या दिवसापासून भीष्मांना उत्तरायणाचा दिवस येईपर्यंत कमीत कमी 95 दिवस शरशय्येवर राहावं लागलं, अशी जेव्हा परिस्थिती होती तेव्हा महाभारत झालं. अशा भाषेत दिलेलं आहे ते. म्हणजे सनावळ्याचं त्याने काढून टाकला, त्यांनी वर्णन केली. आणि ही सगळी माहिती तुम्ही आपण जसं शब्दकोड सोडवतोय, शब्दकोड्यामध्ये असतात ना उभय आणि आडवे संदर्भ असतात. हे सगळे उभय आणि आडवे संदर्भ आहेत. हे तुम्ही जर घेतलेत आणि असं शब्दकोड सोडवत गेलात, जिक्सॉ पझल सोडवत गेलात तर उत्तर येणार महाभारताकरता 5561 BC, रामायणाकरता 12209 BC. बापरे. पण ज्यावेळेस आता आपण परत मी पुन्हा त्याच प्रश्नाकडे येतो, ज्यावेळेस इतिहास म्हणतो त्यावेळेस मग त्याचे पुरावे लागतात. म्हणजे आता जर आपण त्या सगळ्या त्या काव्यामध्ये असलेले रेफरन्सेस जरी घेतले आणि त्यांची उदाहरणं घेतली तर आपल्याला ते कदाचित बॅकट्रॅक करता येईल की काय काळात झालं, काय त्याची खगोलीय परिस्थिती होती आणि त्याच्यावरनं आपल्याला सापडलं ते. पण त्याचे आत्ता पृथ्वीवरती काही पुरावे, आर्किओलॉजिकल काही अगदी म्हणजे आपल्या मराठीतली म्हणे ना, बाप दाखव नाही तर श्राद्ध. बरोबर. आता मी हे सांगण्यापूर्वी, रामायण महाभारत सांगण्यापूर्वी म्हणजे ते किती उत्तम पुरावे आहेत हे कळावं याच्याकरता उलटा प्रश्न विचारतो की 1000 वर्षाच्या मागे जा आणि मला, म्हणजे भारतातलं असो जगातलं असो, असं तुमच्या दृष्टीनं, तुमच्या दोघांच्याही दृष्टीनं ऐतिहासिक झालेल्या अशा गोष्टी तुम्हाला कोणत्या वाटतात? म्हणजे फार टेस्ट घेत नाही तुमची. बापरे. हां, ऐतिहासिक बौद्धाचा जन्म आहे. बुद्ध घ्या, गौतम बुद्धांचा जन्म आहे. ओके. त्याच्यानंतर अरिस्टॉटल आहे, प्लेटो आहे, अलेक्झांडर आहे, कालिदास आहे, पाणिनी आहे. आपल्याला एक्झॅक्ट काळ माहित नाही, पण हे 1000 वर्षाच्या आधी सगळे होऊन गेले. आणि हे तुम्ही मानता का की ते ऐतिहासिक लोक होऊन गेले, म्हणजे मानवी आपल्यासारखं होऊन गेले? मानता? ओके. आता मी तुम्हाला पुरावा विचारतो. त्यांच्याबद्दलचा आर्किओलॉजिकल पुरावा काय? खगोलशास्त्र नाही, आर्किओलॉजी पुरावा काय? म्हणजे तुम्हाला मी कोंडीत पकडत नाहीये. असा जर प्रश्न आपण विचारला, आता बऱ्याच लोकांना हा पत्ता नसतो. कारण काय असतं, आपण बरंचसं श्रद्धेवर घेतो आणि त्याच्यात काही चूक आहे असं नाही. पण असं आहे, श्रद्धेवर आपण शब्द प्रमाण, म्हणजे आता शब्द प्रमाणच आहे ना. आता जो अलेक्झांडर आहे याची आपल्याला कशी माहिती आहे सांगा भारताला? भारतामध्ये असा एकही ग्रंथ नाही, म्हणजे आता मागच्या 300 वर्षातलं सोडून द्या, त्याच्या आधीचा भारतामधलं एकही असं पुस्तक नाही की ज्याच्यामध्ये अलेक्झांडरचा रेफरन्स आहे. हे फक्त ग्रीक मेगास्थेनिस आणि स्ट्रॅबो आणि प्लुटार्क ह्यांचे जे ग्रीक लोकांनी जे लिहिलेले ग्रंथ आहेत त्याच्यावरूनच आपण काढले. अच्छा. नाहीतर काही संबंध नाही. म्हणजे आता ग्रीक लोक आपल्या भारतापर्यंत आलेली होती आणि त्यांचे ते लेख मिळतात, म्हणजे ग्रीकमधले ते मिळतात तुम्हाला, पण म्हणून अलेक्झांडर सिद्ध होत नाही. आता लेख लिहायचे झाले तर किती मंदिरावर गेल्यानंतर श्रीकृष्णाचा इथे जन्म झाला असं कोरून काढून कोणीही काढेल. सांगायचा मुद्दा असा आहे की आत्ता आपण जी 5-6 नावं घेतली आणि आपण रामकृष्णाला दुसऱ्या बाजूला ठेवूया, तर या सगळ्या लोकांच्या बाबतीमध्ये आर्किओलॉजिकली, म्हणजे ज्याला विज्ञानदृष्ट्या, ज्याला आपण काय म्हणूया प्रत्यक्ष प्रमाण, ऑब्जेक्टिव्ह टेस्टिंग करू आणि त्यामुळे सिद्ध होईल असा एकही पुरावा नाही. 0. आता हे मी जेव्हा सांगतो इतर याच्यामध्ये तर लोक म्हणतात असं कसं नाही, तुम्ही जरा जिजसचं वाचून बघा. मी म्हटलं मी जिजसचं सगळं वाचलं आहे. म्हणजे नागहमंडी आर्किओलॉजिकल साईट्सपासून ते डेड सी स्क्रोल्स, तिथे मी दोन्हीकडे जाऊन आलेलं आहे. पण तिथे तुम्हाला जो काही रेफरन्स मिळतो तो शेवटी कागदावरचाच रेफरन्स आहे की इथे एखादा समजा असं कोणतरी होऊन गेला, म्हणजे जिजसचं नावही येत नाही त्याच्यामध्ये, पण आपण मानतो. अर्थात मला हे म्हणायचं नाही की त्यांचा आर्किओलॉजी पुरावा नाही म्हणजे ते होऊन गेले नाही असं मला म्हणायचंच नाही. याच्या उलट आता तुम्ही ग्राउंडवरचा पुरावा मला विचारलात, त्यातले आपण कोणते घेऊया? महाभारताचा पण घेऊया, सगळ्यांना माहीत असलेलं.
की महाभारताचं युद्ध झालं, मी तुम्हाला सांगितलं 5561. त्याच्यानंतर म्हणजे जे काही युद्धाचं वर्ष असेल त्यानंतर 36 वर्षांनी कृष्णाची द्वारका समुद्राचं पाणी वर आल्यामुळे ती बुडाली असं वर्णन आहे. हा. आता ह्याचे म्हणजे किती 5561 आणि त्यानंतर 36 वर्षांनी, म्हणजे आता उलटं होतं, म्हणजे 5525 होतं, म्हणजे वजा 36 करायचं. त्या वर्षीचे पुरावे काय आहेत? आता आपण द्वारकेचाच बघूया. तर जो अरेबी समुद्र आहे त्याच्यामध्ये असा पुरावा तुम्हाला मिळतो, हा झारीन्सचा 1999चा म्हणजे 25 वर्षापूर्वीचा पेपर आहे. अच्छा. त्या झारीन्सला काही महाभारताशी काही देणं घेणं नाही, तो फक्त जगातलं ओशनॉग्राफी स्टडी करतोय. अरबी समुद्रामध्ये बरोबर 6 मिलेनियमच्या मध्यभागी म्हणजेच 5500 BC 5525 BC अचानक समुद्राची जी पातळी वाढली आहे ती 15 मीटरने वाढली, म्हणजे 50 फूट. आत्ता मुंबईला तसलं काही झालं तर विचार करून बघा, आपल्याला ट्रिप कॅन्सल करावी लागेल. 50 फूट. आणि त्याच्या पुढच्या 300-400 वर्षामध्ये आणखी 8 मीटर वाढलं, म्हणजे नेट 23 मीटर वाढलं त्या काळामध्ये. आणि सडनली वाढलेलं आहे. आणि ही सुनामी नाही, सुनामीच्या वेळी पाणी येतं पण ते परत मागे जातं, हे पाणी मागे गेलेलंच नाही आहे. आपल्याकडे आता ग्राफ असते तर मी तुम्हाला दाखवले असते, ते पाणी तसंच राहिलं आहे. इतकंच काय तर त्यावेळी ते पाणी आत्ताची जी आपली जी मीन सी लेवल आहे ना, म्हणजे सध्या जी समुद्राची पातळी आहे त्याच्यावर, म्हणजे पश्चिम बाजूला पश्चिम भारतामध्ये ऑन अन ॲव्हरेज 3 मीटर वर गेली. आणि ती तशीच पुढचे 2000-3000 वर्ष तशीच राहिली होती. आणि नंतर 2000 BC पासून ती खाली आली. आता हा द्वारकेचा पुरावा आहे, कृष्णाच्या द्वारकेचा. पण त्याच्यात ह्याच काय म्हणूया पुराव्यामुळे आणखी 2 गोष्टींचा उलगडा होतो, ज्या आपल्या अनेक लोकांना माहीत असतील, आर्किओलॉजी करणाऱ्यांना नक्की माहीत असायला पाहिजेत. 2 गावांची नावं सांगतो, तुम्हाला माहिती आहेत का सांगा. ढोलावीरा गुजरातमधलं, नाही ऐकलेलं, आणि लोथल. ओके. तर हे लोथल म्हणजे सुरतच्या बाजूला जरा जामनगरच्या तिथे जायचं तिथे आहे, आणि ढोलावीरा म्हणजे त्या कच्छच्या वरच्या बाजूला असं जागा आहे. तर आता आपला जो रिसर्च आहे, म्हणजे आर्किओलॉजिस्ट लोकांनी जाऊन जो केलेला मागच्या 100-200 वर्षातला जो रिसर्च आहे त्याप्रमाणे ढोलावीरा आणि लोथल ही एकेकाळी बंदरं होती, पोर्ट्स होते. आज ते नाहीत, आज ते इनलँड आहेत. आता मी तुम्हाला सांगेन की त्याचं कारण काय होतं, ते का पोर्ट्स होते, कारण ते जे पाणी वर गेलं ना अधिक 3 मीटर ते त्याच्याजवळ गेलेलं आहे. आणि त्याचा तुम्ही जर माझ्याकडे ग्राफ असता तर मी तुम्हाला दाखवेन किंवा नंतर पाठवेन, तुम्ही दाखवू शकता. तर तो जो बरोबर काळ जो पाणी वर गेलाय नंतर ते तिथेच तसं राहिलंय पुढची 2500 वर्ष आणि मग खाली येत आहे, तो काळ आणि ढोलावीरा आणि लोथल हे पोर्ट असायचा काळ एक्झॅक्टली मॅच होतो. साधारण 5000 BC ते 2000 BC किंवा 4000 BC ते 2000 BC. बरं, आता हे जे द्वारकेचं जसं सांगितलं ना, तसे जगभर 30च्या पेक्षा जास्त पुरावे आहेत. म्हणजे 30 पुरावे मिळाल्यानंतर मी थांबलो, कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि इतके पुरावे आहेत सगळीकडे. आपल्या पूर्वेला गेलात तुम्ही तामिळनाडूमध्ये पुंपुहार, तिथे आपल्याकडे 20,000, आता तुम्हाला आर्किओलॉजी रामायणा करताही पाहिजे ना, 20,000 वर्षाचा आपल्याकडे सोफिस्टिकेटेड नॅव्हिगेशन, म्हणजे काय म्हणायचं आपण, समुद्रावरून जायची व्यवस्था, बंदरं, याचा पुंपुहारचा 20,000 वर्षाचा पुरावा आहे. आणि तुम्हाला सांगतो बऱ्याच मेनस्ट्रीम आर्किओलॉजिस्टना याचा अजिबात पत्ता नसतो आणि नाही. बापरे. आता 20,000 वर्ष. 20,000 बघा, तुम्ही सुद्धा म्हणताय ना, प्रोफेसर रामस्वामींचा 2020चा पेपर आहे. म्हणजे आपण हे 5 वर्षाच्या आधी जर बोललो असतो तर मला सांगायला नव्हता तो पुरावा. बापरे. त्याच्यातली सुद्धा मजा अशी आहे, आपण ट्रॅव्हल करत होतो. हो, सोफिस्टिकेटेड पोर्ट्स, म्हणजे इतके सोफिस्टिकेटेड, कारण आपल्या भारतीयांना सोफिस्टिकेटेड म्हणजे अमेरिका, इंग्लंड, रोम असलं काहीतरी सांगावं लागतं, नाही तर भारतात काही सोफिस्टिकेटेड असं वाटत नाही आपल्याला. त्यांच्याकडे 2000 वर्षापूर्वी झाले, त्याच्यापेक्षा तशासारखेच सोफिस्टिकेटेड 20,000 वर्षापूर्वी पुंपुहारमध्ये मिळतात. आता तुम्हाला सांगतो पुंपुहारची जी लाईन आहे, तुम्ही गेलाय तामिळनाडूमध्ये? नाही. म्हणजे महाबलीपुरम सारखं इमॅजिन करा. नाही, मुद्दाम जा. म्हणजे कावेरी डेल्टा जिथे कावेरी नदी मिळते तिथं पुंपुहार आहे, म्हणजे महाबलीपुरमच्या आणखी दक्षिणेला. तर आत्ता जी लाईन आहे जिथे आत्ता समुद्र आणि जमीन आहे, तिथून 30 किलोमीटर समुद्रात गेल्या, 30 किलोमीटर पर्यंत जो समुद्रात जातात तिथे तुम्हाला पोर्ट्सची स्ट्रक्चर मिळतात. बापरे. हां, आणि म्हणून ते तुम्हाला सांगता येतं 20,000 वर्षापूर्वीचे. 30 किलोमीटर, 30 नॉट 300 मीटर्स. नो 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 30 किलोमीटर पर्यंत. बापरे. कारण ते फ्लॅट आहे. तुम्ही जर तामिळनाडू तुम्हाला लक्षात येईल प्रचंड फ्लॅट आहे, म्हणजे आपलं जसं माउंटेनियस एकदम कोकणात आपण जातो तसं नाही आहे ते. तर ते काय झालं, आता जसं मागची 20,000 वर्ष समुद्राचं पाणी वर येत आहे, त्याच्या आधीच आपल्याला माहिती नाही कारण ते आता डिस्ट्रॉय झाले. ते पाणी वर यायला लागल्यानंतर पहिला पोर्ट डिस्ट्रॉय झाला, त्याला आपण P1 म्हणूया, पोर्ट 1. तो झाल्यानंतर काय करणार लोक? मागे येणार.
व्हेरी गुड. आत त्यांनी बांधला, P2 बांधला. त्यानंतर तो साधारण 8,000 BC म्हणजे 10,000 वर्षापूर्वी परत समुद्राचा एक असा पीक आला म्हणजे पाणी, त्याच्यात तो पोर्ट नष्ट झाला. मग त्याने आणखी एक P3 बांधला. आता फास्ट फॉरवर्ड टू आपलं टाईम टू महाभारताची वेळ 5,525 BC. त्यावेळी जो समुद्राची परत एक सडनली उंची वाढली, पश्चिमेला वाढलीच आहे 23 मीटर. तिथे किती वाढली आपल्याला माहीत नाही कारण लँड खूप फ्लॅट आहे. पण ते इतकं वाढलं की तो जो पोर्ट 3 होता तोही नष्ट केला, पण तिथेच तो समुद्र थांबला नाही त्यावेळी कारण खूपच ते होतं पाणी. ते आत किती यावं, 15 मीटर ते पाणी आत आलं. आत्ता एक मायुरम म्हणून जागा आहे तामिळनाडूमध्ये की ती आत्ता लँडलॉक्ड आहे, म्हणजे समुद्रापासून ती 15 किलोमीटर आत आहे. पण 5,525 BC ते पुढची साधारण 2,000 वर्ष मायुरम हा पोर्ट होता. त्याचे पुरावे तुम्हाला आर्किओलॉजी पुरावे आणि आता ते किती आत आहे? 15 किलोमीटर आत आहे. बापरे. हा तसं ते फ्लॅट आहे त्यामुळे तसं येणं शक्य आहे. पण मायुरम हा पोर्ट होता. हा सुद्धा द्वारकेचा पुरावा आहे, फक्त तो पूर्वे बाजूला मिळालेला आहे. आणि इंटरेस्टिंगली नाव बघा, मायुरम याचा अर्थ काय माहिती आहे का, किंवा त्यांचं मल्लादी थुराय असं नाव आहे, म्हणजे जिथे मोर नाचतात. म्हणजे कोइन्सिडन्स बघा, कृष्णाशी कोइन्सिडन्स आहे त्याचा. आणि मग पाणी मागे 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 परत उलटं गेलं आणि आत्ता जिथे पंपोआर आहे तिथे ते आलं. असे 7 पोर्ट्सचा पुरावा आहे. बापरे. सर आता तुम्ही 14,000 वर्ष किंवा आपण 20,000 वर्ष असे जेव्हा म्हणतो तेव्हा सायमल्टेनियसली त्याच्याबद्दल असणारे बाकी जे एव्हिडन्सेस आहेत, म्हणजे आपण सेपियन्स वाचलं किंवा हे वाचलं तर त्याच्यामध्ये 14,000 वर्षापूर्वी मनुष्याच्या 2-3 प्रजाती होत्या, म्हणजे होमो सेपियन्स असतील, निअँडरथल्स असतील किंवा एशियामध्ये एक वेगळी प्रजाती होती. आणि तेव्हा आपण भारतात जरी बघितलं तर आपण अजून मिड स्टोन एजमध्ये होतो असे पुरावे सापडतात, म्हणजे मध्य प्रदेशात असतील किंवा अगदी महाराष्ट्रात भीमबेटका असेल. मग तेव्हा एका साईडला असं दिसतं की मनुष्य प्रगत नव्हता असे पुरावे त्याचे जे ॲक्च्युअली हे आहेत, आणि एका साईडला आपण रामायणासारखं अत्यंत सोफिस्टिकेटेड सिव्हिलाइज सोसायटी आपल्याकडे होती. बरोबर. हे दोन्ही एकाच वेळेला कसं घडलं? अगदी सोपं. मी तुम्ही मजेनं म्हणणार होतो, विनोदानं म्हणणार होतो की पुण्यात सुद्धा तुम्हाला 4,000 माणसांच्या जाती मिळतील राईट. पण हे खरं आहे ॲक्च्युली की आत्तासुद्धा तुम्ही पापा न्यू गिनीमध्ये जा, ब्राझीलमध्ये जा. ब्राझीलमध्ये झोए म्हणून ट्राईब आहे, त्यांचा आत्ता अगदी 50 वर्षापूर्वी आपल्या इतर माणसांशी संबंध आला. तुम्ही मुद्दाम ती झोए ट्राईबवरची डॉक्युमेंटरी बघा, एक 50 मिनिटाची डॉक्युमेंटरी आहे. ती जी डॉक्युमेंटरी जरी केली तेव्हा ते काही नवीन म्हणजे आपले आधुनिक साधनं कोणतेही वापरत नव्हते. म्हणजे काय म्हणतो आपण ज्याला वल्कलं, हा पण फक्त शब्द रामायणात ऐकतो, पण वल्कलं ते बनवतात. म्हणजे झाडाच्या अशा बाहेरचं जे बार्क असतं ना, आउटसाईड जे असतं ना, त्याचं कोलॅप्स करतात, मग त्याचे धागे वापरून ते बनवतात. आपले भोपळे असतात त्याचे सगळे वापरून ते पाण्याकरता ठेवायला वगैरे वापरतात. अगदी लहान म्हणजे वृद्ध लोकांकरता किंवा लहान मुलांकरता असं आपण काय म्हणतो त्याला, झुला. हल्ली आता ती फॅशनच झालेली आहे, सगळी झाडाला बांधून तसं ते करतात. त्यांना सुखाचं व्यवस्थित अगदी अत्यंत चांगली काळजी घेतात. झाडं पाडायला ते नुसते आपल्या उंदराचे जे दात असतात ना, त्याला ॲक्ससारखे वापरून ते करतात. तुम्ही त्यांचं आयुष्य बघितलं तर तुम्हाला इतकं सोफिस्टिकेटेड जाणवेल की तुम्हाला आश्चर्य वाटेल. त्यांनी कोणत्याही नवीन गोष्टीचा उपयोग केला नाही. तर हे लक्षात घ्यायला पाहिजे आपल्याला की ऋग्वेदातली तुम्ही जर वर्णनं बघितली तर ऋग्वेदामध्ये सुद्धा जी ॲक्स आहे ना, इस्पेशली जुन्या ह्याच्यातली, ती दगडच आहे. म्हणजे जो पॉवरफुल दगड, आपल्या दगड मिक्स आयरनमध्ये होऊन वेगवेगळे दगड मिळतात आणि त्याच्यामुळे आपल्याला नॅचरल मार्टिनसाईट वगैरे असे मिळतात, अत्यंत कडक अशी. तर तीच वापरलेली आहेत. म्हणजे आपल्याकडे पूर्ण ऋग्वेदामध्ये, म्हणजे ऋग्वेदाला आपण ॲक्स कल्चर म्हणू शकतो बऱ्याचशा ऋग्वेदाला. पण सांगायचा मुद्दा असा की तुमच्याकडे नुसतं ॲक्स असेल, तुम्ही अदरवाईज आपल्याला आदिमानव म्हणतो तसं दिसत असाल, पण तुमची फिलॉसॉफिकली तुमचा जो ब्रेन उन्नत झालेला आहे इव्होल्युशनमध्ये, तो आत्ता जर तुम्ही नुसतं विकिपीडियामध्ये जाऊन बघा तर तुम्हाला कळेल की आपल्यासारख्या बुद्धीचा माणूस किती काळापासून आहे. तर त्याचं उत्तर तुम्हाला मिळतं 1 मिलियन वर्षापासून, 2 मिलियन, 3 मिलियन, 4 मिलियन, 5 मिलियन वर्षापासून. म्हणजे आपण आता कसं करतो, स्मार्टफोनला आपण आपला स्मार्टनेस आउटसोर्स केलेलं आहे. तर आपल्याला असं वाटतं की स्मार्टफोन म्हणजे हे काहीतरी लाईट लागतो म्हणजे सोफिस्टिकेटेड, विमान जातं म्हणजे सोफिस्टिकेटेड. असं नाही आहे. म्हणजे तुम्ही साध्या राहणीमध्ये राहून सुद्धा तुम्ही फिलॉसॉफिकली फार विचारवंत असू शकता. आणि हे तुम्हाला उत्तर, तर तो प्रश्नच नाही. म्हणजे असं कॉम्प्लेक्सिटी नाही आहे. दुसऱ्या प्रश्नाचं तुमच्या म्हणजे पार्शल उत्तर असं की आत्तासुद्धा पृथ्वीवर आपण एक्स्ट्रीमली सोफिस्टिकेटेड, म्हणजे चंद्रावर जातो आहे आपण, मंगळावर यान पाठवतो आहे, आणि त्याचवेळी अगदी प्राथमिक गोष्टींचा वापर करून आफ्रिकेमध्ये म्हणा, पापा न्यू गिनीमध्ये म्हणा, ब्राझीलमध्ये म्हणा, ब्राझीलच्या फॉरेस्टमध्ये लोक राहत आहेत. इव्हन आपल्या भारतातल्या खेड्यामध्ये तशी राहत आहेत.
म्हणजे आपण इकडे असं म्हणतो ना आर्किओलॉजीमध्ये स्टोन एज वगैरे. मी आता कोकणात वाढलो आणि गावामध्ये राहिलेला माणूस आहे, तर मी म्हटलं आमच्याकडे सगळंच होतं. म्हणजे एसटी येत होती, टेलिफोन होते, इलेक्ट्रिसिटी होती आणि पाटा वरवंटाही होता. म्हणजे स्टोन एज, चटणी करताना स्टोन एज चालू होतं. हे आपल्याला जर समजलं तर आपल्या लक्षात येईल की तसं ते एकत्रच को एक्झिस्ट होतात सगळे. बापरे, मला हा पर्स्पेक्टिव्ह खूपच इम्पॉर्टंट वाटतो, कारण आपण इतिहासाकडे बघताना ज्यावेळेस ते इतिहासाचे पुरावे शोधतो, म्हणजे ज्यावेळेस भीमबेटकाच्या ती चित्र बघतो, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की त्यावेळेसचा सगळाचा सगळा माणूस आणि सगळी मानवजात हेच करत होती आणि या पातळीपर्यंत आले होते. कारण त्याच अर्थाने आपल्याला इतिहासात पण शिकवलं गेलं. म्हणजे ते कन्फ्युजन असण्याचं कारणही तेच आहे, कारण त्याच अर्थाने आपण पाहिले की यावेळेस माणूस हे करत होता, यावेळेस माणूस हे करत होता. पण हे जे को एक्झिस्टिंग रियालिटीज आहेत, हा पर्स्पेक्टिव्ह मला खूप इंटरेस्टिंग वाटतो. आणखी एक शॉर्ट पर्स्पेक्टिव्ह ऍड करतो की जेव्हा आर्किओलॉजीमध्ये आपल्याला जे मिळतं ना, म्हणजे केल्यानंतर आपल्याला काय वाटतं, म्हणजे असेच लोक प्रश्न विचारतात की मग आर्किओलॉजीमध्ये हे कसं नाही मिळालं, ते कसं नाही मिळालं, ते कसं नाही मिळालं. असा जो प्रश्न विचारतात त्यांना पहिल्यांदा आर्किओलॉजी शिकण्याची गरज आहे. पण मला भीती वाटते काय, कोणतरी PhD इन आर्किओलॉजी सर्टिफिकेट आणून मला देते. PhD मास्टर्स आर्किओलॉजीमध्ये करून आर्किओलॉजी शिकता येत नाही. त्याच्याकरता विज्ञान बुद्धी लागते, तर्कशास्त्र लागतं, तंत्रयुक्ती लागते आणि याची आर्किओलॉजिस्टमध्ये फार वानवा आहे. म्हणजे तुमचं हे लोक म्हणतील की काय म्हणतात ते येऊन, पण मी तुमच्यातर्फे म्हणजे तुमच्या प्रोग्रॅमच्या तर्फे सगळ्या आर्किओलॉजिस्टना ओपन रिक्वेस्ट चॅलेंज काय म्हणायचं ते म्हणा, मी त्यांना म्हणजे आपण एकत्र आलो तर आपण त्याचा डिबेट करू, वादविवाद संवाद अशा अर्थानं करू की तिथे. मी तर असं म्हणतो की आर्किओलॉजिस्टचं काय होतं, फार कष्ट करतात ते. म्हणजे डिगिंग हा काही सोपा विषय नाही आहे किंवा तुम्ही बघितलं असेल ना तसं स्लोली ब्रश घेऊन करावं लागतं. हे अत्यंत कठीण काम आहे आणि त्यांच्याकरता कुडोज टू देम, म्हणजे माझा अगदी साष्टांग नमस्कार त्यांना. ते काम ते उत्तम करतात. त्यानंतर हल्ली आता फार सोफिस्टिकेटेड टेक्नॉलॉजी झालेली आहे, त्या मलाही म्हणजे काय म्हणूया योगायोगानं त्या मलाही येतात. मी त्याच्यात कन्सल्टिंग करतो, AMS म्हणजे मास स्पेक्ट्रोमेट्री, स्पेक्ट्रोस्कोपी. पण त्या शिकणं कुणालाही शक्य आहे. ते सुद्धा डेटिंग चांगलं करतात. एखादा ऑब्जेक्ट मिळाल्यानंतर त्याचं डेटिंग चांगलं करतात. थर्मोल्युमिनेसन्स असेल, कोणतेही टेक्निक असेल, तिथपर्यंत आर्किओलॉजिस्ट जनरली जगातले 99% योग्य काम करतात. म्हणजे त्यांना आपला नमस्कार. त्यामुळेच आपल्याला खूप माहिती झाली. अर्थात कार्बन डेटिंग. हां, तिसरी जी गोष्ट आहे की ही त्यांना जो पुरावा मिळाला त्याचा आपल्या लिटररी जे रेफरन्सेस आहेत, म्हणजे रामायण महाभारत असो किंवा आणखी कुठचं असो, त्याच्याशी नीट संबंध लावून योग्य निर्णय बाहेर काढणं, ह्याच्यामध्ये दे आर रॉयल डिझास्टर्स. आत्तापर्यंत मला कोणी माहिती नाही जगभर, म्हणजे फक्त भारतात नाही, की ज्यानं काहीतरी सेन्सिबल पुरावा काढला आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. काल मी आपले तुम्हाला जे गोब देगलूरकर जर सर माहीत असतील मूर्तिशास्त्राचे, त्यांच्याकडे माझी भेट झाली. तर त्यांनी एक इंटरेस्टिंग सांगितलं. आपलं थोडं डायग्रेशन होईल पण फार महत्त्वाचं आहे की ते जे सांकलिया म्हणून आपले इथे डेक्कन कॉलेजलाच होते आणि ASIजमध्ये पण ते काम करायचे. आणि आत्तासुद्धा तुम्ही जर गुगलमध्ये गेलात तर सांकलियांच्या मताप्रमाणे लंका ही मध्य प्रदेशामध्ये असं तुम्हाला वाचायला मिळेल. पण देगलूरकर सरांनी मला सांगितलं की त्यांची सांकलियांची भेट झालेली आहे आणि सांकलिया एकदा मध्य प्रदेशात जाऊन आले. देगलूरकर सरांनी त्यांना विचारले कुठे जाताय तुम्ही मध्य प्रदेशात. ते म्हणाले की कोणीतरी असं म्हणतंय की रावणाची लंका तिथे आहे म्हणून मी जाऊन येतोय. आणि ते आल्यानंतर जेव्हा देगलूरकर सरांबरोबर त्यांची जेव्हा भेट झाली आणि त्यांनी विचारलं काय तुमचं म्हणजे भेट दिल्यानंतर काय मत आहे, ते म्हणले ते नक्की नाही. पण सांकलियांनी सांगितलंय की ती मध्य प्रदेशातली लंका नक्की रावणाची लंका नाही, मी ती जागेला ज्या काय म्हणतायत ते, हे अजूनही आपल्याकडे सामान्य माणसापर्यंत, सामान्य माणसं सोडा अकॅडमिकमधल्या लोकांपर्यंतही ही न्यूज पोचलेली नाही आहे. बापरे. तसेच तुम्हाला आणखी 2 न्यूज सांगतो. BB लाल, तुम्ही नाव ऐकलंय? प्रोफेसर BB लाल आता काही वर्ष 500 BC पर्यंत करतात. आणि दुसरं नाव तेही तसं प्रसिद्ध आहे, प्रोफेसर SR राव, ज्यांनी द्वारकाचं उत्कलन केलं. SR राव, करेक्ट, बरोबर. आता BB लाल यांनी त्यांच्या उत्कलन केल्यानंतर अशा निर्णयाला पोहोचले की महाभारत साधारण 1000 BC मध्ये झालं. आता ते काय झालं मी त्यात जात नाही, तुम्ही प्रश्न विचारत तर मी सांगेन तुम्हाला काय झालं ते. त्यानंतर SR राव यांनी द्वारकेच्या म्हणजे बेट द्वारकाच्या इथे उत्खनन केलं आणि त्याच्यातून त्यांनी काही जे ऑब्जेक्ट मिळाले त्याचं डेटिंग केलं. आणि त्याप्रमाणे जेव्हा त्यांना विचारलं गेलं की ही कृष्णाचीच द्वारका का, हे टायमिंग का, तर SR रावांचा असा इंटरव्ह्यू आहे, माझ्याकडे ते कात्रण आहे, ते म्हणले हो हो हीच कृष्णाची द्वारका. BB लालनं जेव्हा ते विचारलं त्यांनी अगदी असं सांगितलं, कोंद्राडेल्स जर तुम्हाला माहीत असतील माझे उत्तम मित्र आहेत, अर्थात आमचं काही कशावर पटत नाही हा भाग वेगळा, तर ते सुद्धा म्हणतात की आर्किओलॉजिस्ट म्हणतो की माय ॲक्स स्पीक्स, आय डोंट हॅव टू स्पीक. तर ते BB लाल तसं सांगायचं आणि ते म्हणाले की हे मला विचारू नका, मी जे केलं आहे त्याप्रमाणे महाभारत 1000 BC.
आणि मी आत्ता विशाखापट्टणमला एक सिम्पोजियम झालं, इंटरनॅशनल सिम्पोजियम झालं, त्याच्यात मला बोलावलं होतं रामायण महाभारतावर बोलायला. तेव्हा मी ते क्रिटिक केलं त्यांचं की हे का चुकीचं आहे, का चुकीचं आहे, एस आर रावांचं का चुकीचं आहे, बीबी लाल का चुकीचं आहे. आता मी बोललो तर लोकांना ते काहीतरी, आपल्या लोकांना बरेच वेळा मॅच्युरिटी नसते, ऑफेन्सिव्ह वाटतं. पण माझं भाग्य असं की वामदेव शास्त्री किंवा जर डेव्हिड फ्रॉले तुम्ही नाव ऐकलं असेल, पद्मभूषण वामदेव शास्त्री, अमेरिकन आहेत, अमेरिकन हिंदू म्हणूया आपण. त्यांनी त्यांच्या एका उपोद्घाच्या भाषणामध्ये त्या सिम्पोजियममध्ये हे सांगितलं की स्वतः बीबी लाल आणि स्वतः एस आर राव यांनी वामदेव शास्त्रींबरोबर बोलताना त्यांचे जे हे क्लेम्स आहेत की 1000 BC मध्ये महाभारत झालं किंवा एस आर रावांना जेव्हा द्वारका वाटली, ते त्यांनी मागे घेतलेले आहेत की नाही ते आमचे चुकीचे आहेत म्हणून त्यांनी मागे घेतलेले आहेत. पण हे आता पब्लिकमध्ये कधी आलंच नाही. इवन टिळकांचं असं आहे, टिळकाने आर्टिक होम इन द वेदास लिहिलं होतं, ते चुकीचं काय आपल्याला दाखवता येतंच. पण इवन कोणीतरी टिळकांच्या निदर्शनास, आत्ता मी मागच्या 3-4 महिन्यात एका कॉन्फरन्समध्ये कोणाकडून तरी ऐकलं, टिळकांच्या निदर्शनास कोणीतरी आणून दिलं होतं आणि त्याच्यावर टिळक लिहिणार होते. अनफॉर्च्युनेटली टिळकांचा त्याच्या आधी मृत्यू झाला. पण अजूनही टिळक म्हणजे आर्टिक होम इन द वेदास असा आपण तोच पाडा करत राहतो. पण परत जर तुम्ही जर वाल्मिकी रामायण वाचलं, महाभारत वाचलं, तर हे असं हा काय म्हणतो तो काय म्हणतो याला ऑथॉरिटी फॅलसी म्हणतात. कोणतरी मोठा माणूस म्हणतो म्हणून ऐकावं अशी काही गरज नाही. पुरावा असंच आहे. पुराव्याकरता आपल्याला, आपण म्हणजे वोटिंग करतो ना, सगळ्यांचं संगनमत होतं आहे का? जर एखादी गोष्ट वैज्ञानिक असेल तर त्याच्याकरता संगनमत व्हायची गरज नाही, त्याच्याकरता तो पुरावा समजून घेण्याची गरज आहे. संगनमत म्हणजे काय? आत्ता हे पॉलिटिक्समध्ये तसं होतं, 4 लोक एकत्र येऊन म्हणतात आपण सरकार स्थापूया, तसा प्रकार नाही आहे. सगळ्यांनी आपण अग्री करूया की महाभारत 2000 BC मध्ये झालं, सगळ्यांना अग्री, कॉफी आणा, असं नाही होत. 2+2=4 म्हणायला डेमोक्रेसी नाही लागत. डेमोक्रेसी लागत नाही. अगदीच सुंदर सांगितलं. तर ते सूर्यासारखं आहे ना, म्हणजे तो उगवतो पूर्वेला तर पूर्वेलाच उगवणार आहे, तो नाही उगवणार आहे दुसरीकडे कुठे. पण मग आता जर आपण हे मान्य करायला गेलो की काय साधारण 14,000 वर्षांपूर्वी रामायण आणि 5,000 वर्षांपूर्वी महाभारत घडलं, तर मग त्याची जॉग्रफी 7,000, तर त्याची जॉग्रफी साधारण काय होती, म्हणजे किंवा पुरावा काय, पुरावा काय? म्हणजे दोन्ही, जिओग्राफी आकाशातही असेल किंवा जमिनीवरही असेल. म्हणजे आपण याच्याबद्दल बोललो, काय म्हणतात, खगोलशास्त्रीय पुराणांबद्दल बोललो, पण फिजिकल आणि इवन खगोलशास्त्रीय म्हणजे काय, मी तुम्हाला सांगितलं पुरावे आणि तुम्ही ते मानलत. तुम्ही खरा पुरावा अजून विचारला नाहीत आणि त्याचा डिटेल जायची गरज असं नाही. पण तुम्ही म्हणालात ना की सूर्य पूर्वेला उगवतो. आता कसं आहे, ह्या गोष्टी आपल्याला ठरवताना, म्हणजे असं आपण विज्ञानात असं म्हटलं जातं की आपण विज्ञानात काय सत्याच्या शोधात आहो ना, म्हणजे अध्यात्म पण सत्याच्या शोधात आहे आणि विज्ञानही सत्याच्या शोधात आहे. इनफॅक्ट भारतीय संस्कृतीमध्ये, हिंदू धर्माच्या संस्कृतीमध्ये हा भेदच नाही आहे. म्हणजे अध्यात्म इज रिफाईंड विज्ञान, विज्ञान इज रिफाईंड अध्यात्म. त्याचा मी तुम्हाला पुरावा सांगतो की अध्यात्मामध्ये, म्हणजे आपण समजा महाभारतामध्ये म्हणूया, तर महाभारतामध्ये युद्धाच्या पहिल्या दिवशी, म्हणजे 1 दिवस सुरू होण्यापूर्वी व्यास धृतराष्ट्राला सांगतायत की बाबा रे विचार कर, हे आपण युद्ध थांबवायचा प्रयत्न कर जरा. सगळ्यांनाच ते सांगतायत, सगळ्यांना सांगतायत. कृष्ण सांगतोय, कोणी ऐकत नाहीये. पण एक शेवटचा प्रयत्न म्हणून व्यास सांगतायत. आणि ते सांगताना थोडंसं धृतराष्ट्रावर आपण काय म्हणूया, क्रिकेटमध्ये म्हणतात ना मनोवैज्ञानिक दबाव वगैरे, तसं आणण्याकरता ते काही गोष्टी सांगतायत. आणि त्याच्यामध्ये बरेचसे खगोलशास्त्राची, म्हणजे खगोलाच्या आकाशातली त्यावेळची परिस्थिती सांगतायत. आता ह्याच्यात मला फरक सांगायचा. समजा ते म्हणले की सूर्य, अरे बघ धृतराष्ट्रा, दिसत नाही तो भाग वेगळा, पण सूर्य पूर्वेला उगवतोय, तर काय ते आश्चर्य त्याच्यामध्ये, तो रोजच उगवतोय. पण त्या दिवशी समजा त्याने असं सांगितलं असतं की धृतराष्ट्र बघ सूर्य पश्चिमेला उगवतोय, तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. तशा प्रकारचं ते एक वाक्य करतात 2 ताऱ्यांच्या संदर्भात, जे म्हटलं ना, या चैषा विस्तुता राजस्त्रैलोक्ये साधू संमता अरुंधती तयापेश वसिष्ठ पृष्ठत कृत. सप्तर्षींबद्दल बोलतो. सप्तर्षीतले जे 7 तारे आहेत त्यातला जो शेपूट आहे त्याच्यातला मधला तारा म्हणजे वसिष्ठ, त्याच्या शेजारी छोटा तारा अरुंधती. आज जर तुम्ही बघितलं तर वसिष्ठ पुढे आहे, म्हणजे ध्रुवताऱ्याकडे उत्तरेला हे केलं तुम्ही, तोंड केलं तर रात्री सगळे पूर्वेच्या, म्हणजे नॉर्थ ईस्ट म्हणूया आपण, ईशान्य करून वर येतात आणि असे अँटी क्लॉकवाईज जातात आणि परत नॉर्थ वेस्टला खाली जातात. तुम्ही आज बघितलं तो वसिष्ठ पुढे, अरुंधती मागे आहे. 1 सहस्र वर्ष मागे गेलात तरी तशीच परिस्थिती आहे, वसिष्ठच पुढे. 2 सहस्र गेलात, 3, 4, 5, 6 गेलात तरी वसिष्ठ पुढे. पण व्यासदेव म्हणतायत महाभारताच्या वेळी अरुंधती पुढे आहे. आता हे आश्चर्यजनक गोष्ट आहे ना, म्हणजे सूर्य पश्चिमेला आल्यासारखं म्हणण्यासारखं आहे. उलटे झाले ते, अरुंधती पुढे तर असं झालेलं आहे. तर त्याच्यावरून माझी सुरुवात झाली. बाय द वे, मी म्हटलं की हे सगळं माझ्यासारख्या 80 माणसाला हे फार चांगलं आहे.
जोपर्यंत ह्याचा शोध लावता येत नाही तोपर्यंत काही बाकी महाभारतामध्ये डोकं हे करायची गरज नाही. आणि मग त्यावेळी मी नाही 94ची गोष्ट आहे, 1994ला माझं मास्टर्स कॅनडामध्ये माझं झालं होतं. मला थिसिस डिफेंड करायचा होता, 15 दिवस होते, काही कामधंदा नाही म्हणून मी गेलो लायब्ररीमध्ये आणि बघत होतो. त्यात तो हा मला श्लोक मिळाला अरुंधतीचा. तर म्हटलं ठीक आहे, आपल्याकडे 2 आठवड्यात आपण सोडवून टाकू. इंजिनियर जर असतील तर आपल्याला वाटतं की आपण काही करू शकतो. ते मी सोडवला, पण त्या 15 दिवसाच्या ऐवजी मला 15 वर्ष लागली. म्हणजे 1994 ते 2009. सांगायचा मुद्दा असा, त्यात मी डिटेल जात नाही, अनेक वेळा त्याचं बोलणं झालेलं आहे, की आपल्याला अशा प्रकारचा पुरावा पाहिजे की तो प्रथमदर्शनी किंवा द्वितीयदर्शनी तो खोटा वाटतो. पण जेव्हा आपण विज्ञानाची कास धरून तर्कशास्त्र, तंत्रयुक्ती ह्या सगळ्याचा एक्सपेरिमेंट्स, म्हणजे आपण म्हणतो ना डिझाईन ऑफ एक्सपेरिमेंट्स, म्हणजे काय म्हणतो माइंड एक्सपेरिमेंट्स, म्हणजे आईन्स्टाईनच्या तसं काहीतरी डिझाईन करून मग त्याचा आपण शोध लावतो. आणि ते जे खोटं वाटतंय किंवा असं असणं शक्य नाही असं वाटतंय आणि ते खरं झालं, तर तो पुरावा हा निर्णायक पुरावा ठरतो. कारण तो असा काही कोइन्सिडन्स असू शकत नाही. असं व्यासाने लिहिणं कसं होईल. बरं, तो केल्यानंतर काय झालं, अरुंधती वसिष्ठचं आल्यानंतर असं सिद्ध झालं की अरुंधती वसिष्ठच्या पुढे जाताना दिसायचा ॲक्च्युअली एक काळ आहे पूर्वी, म्हणजे भूतकाळामध्ये. आणि तो काळ 11,000 BC ते 5,000 BC, म्हणजे 7,000 वर्षापासून मागे 13,000 वर्षापर्यंत आहे. तेवढ्याच काळामध्ये अरुंधती पुढे गेली. मग आता आपल्याला सगळं एकत्र आणायचं आहे की व्यास म्हणतायत अरुंधती पुढे महाभारताच्या वेळी. आपल्याला आत्ताची ॲस्ट्रॉनॉमी सांगते की ते फक्त 7,000 वर्षापूर्वीच शक्य आहे. मग महाभारताच्या काळाबद्दल काय सांगाल तुम्ही त्याच्यावरून, की ते 7,000 वर्षापूर्वीच पाहिजे. पुढचा प्रश्न असा विचाराल की अरे हा काही आपला एक योगायोगच आहे का, निव्वळ योगायोग. बरोबर प्रश्न आहे. पण मग तुम्ही महाभारत इतर वाचा, भीष्मनिर्वाणाचा पुरावा घेतला, 100च्या वर पुरावे आहेत, ते सगळे एकत्र येऊन सांगतात. ते तर आणखी चांगलं उत्तर देतात. ते म्हणतात काय माहिती आहे का, की महाभारत, आपण अरुंधती म्हणते हे 5,000-6,000 वर्षात झालं. भीष्मनिर्वाणाचा पुरावा सांगतो की महाभारत ते सगळं जर खरं व्हायचं असेल, भीष्मनिर्वाणाचे पुरावे म्हणजे मार्गशीर्ष हा शरद ऋतूच्या पहिल्यांदा आला पाहिजे आणि त्यानंतर भीष्म 95 दिवस राहिल्यानंतरच उत्तरायण आलं पाहिजे. हे सगळं जर व्हायला हवं असेल तर तो काळ फक्त 7,000 BC ते 5,000 BC असा येतो. आणि मग अशाच आपण म्हणजे आपण म्हणतो ना, जसे आपण शब्दकोडं कसं सोडवतो, एक मोठे 2-4 शब्द सोडवतो, मग आपल्याला येतं म वरून सुरू होणारा शब्द हवा आहे. अशा प्रकारे जर करत गेलं तर 50 आपल्या ग्रहांची वर्णनं आहेत. म्हणजे आपले जे 5-6 ग्रह आहेत त्यांची 50 वर्णनं आहेत वेगवेगळी, ती सुद्धा शब्दकोड्यासारखीच सांगितलेली आहेत. म्हणजे असं म्हटलं आहे की मंगळ ह्या मघा नक्षत्राजवळ असा ऑब्लिक जातोय, परत तो ज्येष्ठानुराधाबरोबर ऑब्लिक जातोय, तो चित्रा स्वातीच्या इथे रेट्रोग्रेड जातोय आणि मग तो युद्धाच्या दिवशी तो ब्रह्मराशीच्या समोर येतोय. ही मंगळाची परिस्थिती झाली. अशीच तुम्ही गुरु शनी घेतलीत, असं सगळं जर केलं तर 5,561. मग तुमचा विश्वास बसायला लागतो. सायन्स ऑफ डिडक्शन, डिडक्शन इट्स एक्झॅक्टली यू सेड इट. आणि मग त्याच्यात 36 वर्ष घातल्यावर 5,525 आली. आता जगभर फिरायला लागा, पाणी कुठे वाढलंय का, म्हणजे द्वारकेपासून सुरुवात करा, तर तुम्हाला 30 पुरावे मिळतात. वेस्ट इंडिजमध्ये मिळतात, ग्रेट बॅरियर रीफला मिळतात. तुम्ही मला कॉन्टिनेंट सांगा, मी तुम्हाला पुरावा सांगेन. वाव, बापरे बापरे, हे खूपच खूप वेगळं आणि खूप इंटरेस्टिंग आहे. बापरे. सर, आपण मगाशी जॉग्राफी बद्दल बोललो की त्या जॉग्राफीवरती, कारण महाभारतात इतकी वर्णनं आहेत किंवा रामायणात पण इतकी वर्णनं आहेत आणि त्याच्या आपल्याला आत्ताच्या गोष्टी माहीत आहेत. पण तुमच्या काही आम्ही आधीचे काही हे बघितलं तर त्याच्यात तुम्ही त्या जॉग्राफिकल नरेशनला तुम्ही थोडासा ते हे देता आणि तुम्ही म्हणता की नाही हे वेगळ्या ठिकाणी. सो त्याबद्दल आपण बोलू शकलो, म्हणजे एस्पेशली इफ वी स्टार्ट विथ लंका. कारण ना या सगळ्या गोष्टींमधले त्या ज्या 3 ठिकाण आहेत, एक तर त्या संपूर्ण रामायण इतकं जवळचं वाटतं ना, मग आपल्याला सगळे माहिती आहे म्हणजे कुठे लंका होती आणि मग कुठे अयोध्या आहे, कुठे दंडकारण्य आणि मग कुठे ते कसे ते एक्झाईल मधनं गेले वगैरे, हे सगळं वनवासातनं गेले. तर ते आणि प्रत्येकाच्या थिअरीज आहेत ना त्याच्याबद्दल. म्हणजे आपल्याला तो खालचा श्रीलंका, मग तो आपल्याला ती रावणाची लंका वाटते आणि मग ते जोडणारे ते कोरल रीफच्या त्या आपल्याला ती बेट वाटते, सेतू वाटतो. तर जर हे 14,000 वर्षापूर्वीची ही सगळी ऍक्च्युअल घटना आहे असं मानायला गेलं तर मग ते कुठे घडत होतं सगळं. बरोबर, आपण त्याचं मी उत्तर देतो. मी विसरलो तर आठवण करा. पण त्याच्याआधी तुम्ही एक इंटरेस्टिंग काहीतरी म्हणालात की रामायणाची कथा काय किंवा महाभारताची काय, ही आपल्याला अगदी जवळची वाटते. याच्या मागचं कारण माहिती आहे तुम्हाला? आता ती परत वाल्मिकी आणि व्यासदेवांचीच कृपा आहे आपल्यावर. जॉन स्टाईनबॅक, जर तुम्ही नाव ऐकलं असेल तर फेमस अमेरिकन ऑथर होऊन गेला. म्हणजे माईस अँड मेन किंवा द ग्रेप्स ऑफ राथ, म्हणजे माईस अँड मेन, हा मूवी सुद्धा बघितला असेल तुम्ही.
तर त्याचा एक छान ईस्ट ऑफ इडन या पुस्तकातला उत्तम कोट आहे. तो काय म्हणतो की अनलेस द स्टोरी इज अबाउट यू, यू विल नॉट पे अटेन्शन. ती जर स्टोरी आपल्याबद्दल नसेल, म्हणजे आपण एखादी नॉवेल वाचतोय, कादंबरी वाचतोय, आपल्याबद्दल नसेल, म्हणजे आपल्याला त्याच्याशी काही रिलेट करता आलं नाही, तर आपण म्हणतो जाऊ दे, आवडली नाही मला. ओके. अ ग्रेट अँड अ लास्टिंग स्टोरी इज अबाउट एव्हरीवन ऑर इट विल नॉट लास्ट. एनिथिंग दॅट इज फॉरेन अँड अनफेमिलियर, ओके, इज नॉट इंटरेस्टिंग. ओनली दॅट इज व्हेरी पर्सनल अँड व्हेरी फेमिलियर. आता आपल्याला व्यासदेवांची आणि वाल्मिकींची ब्युटी ही आहे की त्यांनी, किंवा कालिदाससुद्धा घ्या, त्यांनी इतकं ते करून ठेवलं आहे की त्या ज्या गोष्टी आहेत ना, त्या आत्तासुद्धा आपल्याला त्या जाणवतात, किंवा आत्ता आपण ती घरातली भांडणं म्हणा, किंवा हे आपण समजू शकतो, द्वेष, एकमेकाबद्दलचं हे होणारं. त्यातलं मी मजेनं काय सांगतो ते सांगतो. जेव्हा कैकई क्रोधित होते आणि ती याला दशरथाला बोलावणं पाठवते, तिथे एक वेगळी रूम असायची, क्रोधागार असायचं. मग तिथं ती जाऊन बसले. म्हणजे आत्ताची रेज रूम. म्हणजे लग्न झालेल्या पुरुषांकरता आपण घरी गेलो आणि भांड्यांचा मोठा आवाज आला की आपल्याला कळतं आज काहीतरी झालंय, असं आपण म्हणू ना. तशा प्रकारची क्रोधागार तिथे ती रूम आहे, त्याच्यात ती जाऊन बसले आणि हा शोधत येतो की, म्हणजे दशरथ शोधत येतो, कुठे गेली कैकई, ते सांगतात की क्रोधागारात. की म्हटलं अरे आता काय बिनसलंय, म्हणजे तो त्या तयार होऊन जातो त्याच्याकरता, म्हणजे असं करून. तर त्याच्यात त्याचं एक वाक्य आहे, तर मी असं विनोदानं बऱ्याच वेळा सांगतो. तो म्हणतो की बाकी काहीही सांग हे कैकई, पण रामाला वनवासात पाठवू नको. आणि तो म्हणतो की मी तुझे पाय पडतो, मी तुझ्या पाया पडतो. तर मी असं सांगितल्यानंतर म्हणतो की बघा 14,000 वर्षामध्ये फारसा फरक पडला नाही आहे. हे विनोदाचं झालं, पण हे आपल्याला जवळ रिलेट करता येण्यासारखं असल्यामुळे आपण ते लक्षात ठेवतो. आता तुमच्या प्रश्नाकडे येतो. तर आत्ताची जी म्हणजे जिओग्राफी आहे रामायणाची, ती लंका, आपण लंकेवर येऊ, पण वरची जी आधीची जी जिओग्राफी आहे, म्हणजे अयोध्या, आजची अयोध्या का, तर अयोध्याच. अच्छा. आता ती आत्ता जी जागा आहे तिथून 10 किलोमीटर वेगळी असेल का, असेल. त्याचं कारण असं की नद्या प्रवाह बदलतात. ओके. त्यामुळे थोडं ते मागे पुढे होऊ शकतं. आत्ताचं हस्तिनापूर हे तेव्हाचं हस्तिनापूर नाही. अच्छा. हां. आता कुरुक्षेत्रामध्ये काही फारसं झालं नसल्यामुळे ते कुरुक्षेत्र तसंच आहे, म्हणजे तिथं आता फारशा नद्यानंतर वाहिल्या नाही. सीता नेपाळ आणि त्या साईड तिथेच, म्हणजे अगदी आत्ताची मिथिला नगरी नसेल, तिथून 25 किलोमीटरवर असेल, म्हणजे आपल्याला आसपासच एरियातच आहे. चित्रकूट, पर्वत बदलत नाहीत फारसे, त्यामुळे चित्रकूटच आहे. गोदावरीच्या तीरावर म्हणजे नाशिक आणि पंचवटी म्हणजे तिथेच आहे. म्हणजे आत्ता अगदी आपण जिथे सीताकुटी म्हणतो तिथे असेल का, नॉट नेसेसरली. तिथून आणखी 1-2 किलोमीटरवर असेल, 5 किलोमीटरवर असेल, ते शक्य असू शकतं. आणि मग आपण आपल्या काय म्हणूया, आपली जी माहिती असते सोशल मेमरी किंवा भाविकतेमध्ये किंवा अशा पद्धतीने आपण म्हणू शकतो की एक स्मृती म्हणून आपण करतो, ते ठीक आहे. तसं झालं. त्यानंतर आता बदलतं, म्हणून मी मुद्दाम सांगतो की मुळात सगळ्यात सोपं उत्तर म्हणजे श्रीलंका ही रावणाची लंका नाही. काय सांग, असा कोणताही वाल्मिकी रामायणामध्ये त्याला पुरावा नाही. त्याच्यात वाल्मिकी रामायणात केलेली लंकेची वर्णनं ही काही अंशी श्रीलंकेमधल्या जागांना कशी मॅच होतात हे पण मी सांगतो. आय एम अ ऑब्जेक्टिव्ह पर्सन. म्हणजे तुम्हाला असं आहे ना, तुम्हाला जर हे गोष्टींचा शोध करायचा असेल तर तुम्हाला ऑब्जेक्टिव्हच राहायला पाहिजे. तुम्हाला बायस होऊन नाही चालत. म्हणजे ताप मोजण्यासाठी थर्मोमीटरला ताप आला तर नाही वापर होणार, थर्मोमीटरला ताप येता कामा नाही आहे. तसं तुम्ही ऑब्जेक्टिव्ह राहायला पाहिजे. तर मी सांगू शकतो की कितीतरी गोष्टी मॅच होतात, त्या का मॅच होतात हे पण आपण बघू. पण त्याच्या आधी श्रीलंका हे जर तुम्हाला माहीत असेल तर श्रीलंका हे नाव 1972 मध्ये दिलेलं आहे. अर्थात कोणी म्हणेल की त्या जुन्या स्मृतीमुळे ती विसरलो म्हणून परत दिलं. पण तुम्ही जर वाल्मिकी रामायण वाचलं, आता तुम्ही तामिळनाडूवर जाणारा म्हणून तुम्हाला सांगतो की तो जो जिओग्राफी आहे ती इथपर्यंत पंचवटीपर्यंत तशीच आहे. त्याच्यानंतर हम्पी बेलारी म्हणजे साधारण किष्किंधा, म्हणजे पंपा सरोवर, म्हणजे त्याचा तुंगा आणि भद्रा तो भाग झाला, तोही तसाच आहे. त्याच्यावर कोणी डिसअग्री करत नाही. त्याच्यावर पंचवटीवर सुद्धा डिसअग्री करतात, ते ओरिसामध्ये पण आहे असं वगैरे म्हणतात, पण तुंगभद्रावर कोणी म्हणजे किष्किंधावर कोणी डिसअग्री करत नाही. म्हणजे आपल्याला त्याच्या संशयात जायची गरज नाही. त्याच्यानंतरचं इंटरेस्टिंग आहे की पहिल्यांदा हनुमान वगैरे गेला, समजा त्यांना नक्की माहीत नव्हतं म्हणून ते कुठेही गेले असतील, पण हनुमान परत येतो आणि सांगतो की सीता मला भेटली आणि आता आपण सगळे जाऊया तिकडे. तेव्हा जेव्हा सुग्रीव, राम, लक्ष्मण, हनुमान हे सगळे सैन्य म्हणजे वानर सैन्य घेऊन जेव्हा जात आहेत ना, आता मला सांगा ते कसे जात आहेत. वाल्मिकी रामायणातली वर्णन आहे ती की ते किष्किंधा म्हणजे हम्पी बेल्लारीपासून जायचं असेल. ॲक्च्युली आम्ही काय केलं, 2 वर्षापूर्वी वेगळ्या कारणाकरता, तुम्ही प्राच्यमचे व्हिडिओ वगैरे बघितले असेल, प्राच्यम चॅनेल, तर त्याच्याशी माझं काही नातं येते आता सांगत बसत नाही. तर आम्ही प्रत्यक्ष ऑन द ग्राउंड महाबलीपुरमपासून
वाया लेपाक्षी ते बेंगलुरू टू ऑल हम्पी आम्ही रोडनं मुद्दाम ड्राईव्ह केलं आणि सगळा फ्लॅट एरिया येतो तसा. आता तिथे जाताना हनुमानाला माहीत नसेल पहिल्या वेळी, पण नंतर हनुमान जेव्हा आलाय तर ते सांगितल्यानंतर जे वानर सैन्य आहे ते कुठे जाईल, जर श्रीलंका असेल तर तिथून ते आंध्र प्रदेशकडे जाऊन खाली जाणार ना. बरोबर. तसं ते गेलेले नाही आहेत. म्हणजे वाल्मिकी रामायणातले ते सह्याद्री, सह्य, मलय, नीलगिरी असे पर्वत करत करत खाली जात आहेत. याचं कारण काय? तर लंकेचं लोकेशन असं आहे, लंकेचं लोकेशन वाल्मिकी रामायणातलंही तुम्हाला दिसेल, पण सगळ्या मागच्या 1500 वर्षातल्या सगळ्या रामायणावर लिहिलेल्या नाटकं वगैरे सगळ्यामध्ये वर्णन येतं. एक साधं उदाहरण सांगतो, नाटकातलं वर्णन मागच्या 1500 वर्षातल्या, आणि ते त्यातली काही श्रीलंकेत सुद्धा लिहिलेली आहेत, म्हणजे त्याच्यातली मागच्या 500 वर्षातली. तर राम समजा निघाला लंकेमधून, त्याच्यानंतर वर्णन असं येतं की लंकेतून ते निघाले, त्यानंतर त्यांना हे बेट दिसलं, त्यानंतर हे बेट दिसलं, हे द्वीप दिसलं. त्याच्या लिस्टमध्ये असं नाव येतं की हे बेट, हे द्वीप, त्यानंतर त्यांना सिंवल द्वीप दिसलं. जे सिंवल द्वीप हे श्रीलंकेचं पहिलं नाव होतं. त्यानंतर त्यांना पुढे लँडमास आला. म्हणजे हे जे 1500 वर्षातले जे नुसतं नाटकातले सारखे जे ग्रंथ आहेत किंवा कविता, पोएम्स लिहिलेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा त्यातल्या अनेक लोकांनी लंका आणि सिंवल द्वीप ह्या 2 गोष्टी असं दाखवलेलं आहे. वाल्मिकी रामायण तेच दाखवतं. वाल्मिकी रामायण असं दाखवतं की बेसिकली लंका म्हणजे केरळच्या खाली जायला हवं आहे कुठेतरी, श्रीलंकेकडे जायला नाही. आणि आपले जर खगोलशास्त्रावरचे तुम्ही कोणतेही ग्रंथ घेतलेत, म्हणजे आर्यभटीया घ्या, सूर्यसिद्धांत घ्या, तर त्याच्यामध्ये लंकेचं लोकेशन जे आहे, आता सूर्यसिद्धांतामध्ये त्याला राक्षसालय असं म्हटलेलं आहे. काही लोक अशा करता सांगतोय, काही लोक इमॅजिनरी म्हणतात की ते नुसता एक तसा तो 0-0 लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड म्हणजे विषुववृत्तावर असा एक इमॅजिनरी पॉईंटवर राक्षसालय म्हणजे तिथे लोक राक्षस राहत होते अशी जागा, म्हणजे ती जागा होती. आणि त्या जागा कुठे आहे, तर जी प्राईम मेरिडियन ज्याला आपण म्हणतो, ही इमॅजिनरी लाईन असते, म्हणजे उत्तर ध्रुवापासून दक्षिण ध्रुवावर काढलेली. आता ती ग्रीनिचमधून जाते. ती सुद्धा इंग्रजांनी आपल्याकडून 1860 मध्ये चोरली. आता किती जणांना माहिती आहे? तुम्ही म्हणा संपत्ती चोरायची, अशी इमॅजिनरी लाईन का चोरायची? ती तर जास्त पॉवरफुल आहे. विचार जर तुम्ही घेऊन गेला तर पॉवरफुल. 1857च्या उठावानंतर सगळे बदलायला लागले. ते व्हॉइसरॉयला आणलं, हे केलं, ते केलं. त्याच्यामध्ये ते आपली जी उज्जैनची जी लाईन आहे ते ग्रीनिशला घेऊन गेले. तर ती जी उज्जैनची लाईन आहे ते आपल्याला सूर्यसिद्धांतामध्ये आर्यभटीयामध्ये वर्णन आहे की ती कुरुक्षेत्र किंवा रोहतक, तिथून उज्जैन म्हणजे आता आपलं महाकाल, त्याच्यानंतर खाली आल्यानंतर वातापी, त्याच्यानंतर अगस्त्य तीर्थ म्हणजे बदामी, असं करत ती स्ट्रेट लाईन खाली जाते. स्ट्रेट म्हणजे स्पियर असल्यामुळे थोडीशी कर्व आहे, विमान कसं असं जातं तशी. आणि मग ती लक्षद्वीपच्या पूर्वेकडून आणि मालदीवच्या पूर्वेला येऊन थांबते विषुववृत्तावर. आत्ता तिथे खूप खोल समुद्र आहे, बाकी काहीही नाही. म्हणजे त्याला काय झालं आपल्याला आता माहिती नाही, पण तिथे लंका, रावणाची लंका ही तिथे होती. म्हणजे आपण ऑफ गेलोय थोडंसं. नाही, आपण बरोबर गेलोय, पण श्रीलंकेपेक्षा खूप ऑफ गेलोय. श्रीलंकेपासून खूप दूर गेलोय. त्यामुळे ती लंका आता खरं तर अस्तित्वातच नाही. बापरे बाप. पण वाल्मिकी रामायण, ॲस्ट्रॉनॉमीची टेक्स्ट, मागच्या 1500 वर्षातली टेक्स्ट, ही सगळी तुम्हाला तिकडेच दाखवत आहेत, त्याच दिशेकडे दाखवत आहेत. बापरे. पण मग आता आपण ज्यावेळेस म्हटलं ना की त्यात वानर सेना येते, हनुमान येतो, म्हणजे आत्ता जर आपण आत्ताची माणसं बघितली आणि जर हे या अर्थाने बघायचं म्हटलं की हा माणसांचाच इतिहास आहे, काही काळापूर्वीचा 14,000 वर्षांपूर्वीचा जर रामायण माणसांचाच इतिहास आहे आणि ती आपल्यासारख्याच एका माणसाची, रामाची गोष्ट आहे असं मानायचं ठरलं, तर मग त्यात जी येणारी पात्र आहेत ना, तर ती कदाचित खूप अविश्वसनीय वाटतात. म्हणजे मग हनुमान आला, मग ती पूर्ण वानरसेना आली, मग जटायू आला, आणि मग त्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी दिसतात आपल्याला, मग काहीतरी अशा जादुई गोष्टी थोड्याफार दिसतात. मग रावण पळवून नेतो, हा पुष्पक विमान असेल, पासून वेगवेगळ्या गोष्टी दिसतात. मग त्यांचा रेलेव्हन्स कसा? की त्या वानरांची वर्णन आहेत वाल्मिकी रामायणामध्ये की काही जे होते वानर हे ऋषींचे पुत्र होते, काही जे वानर होते हे राजर्षींचे पुत्र होते. त्यांनी आपण आता हल्ली काय म्हणतो त्याला मिनिमलिस्ट लिव्हिंग म्हणतो की नाही समजा, तसं त्यांनी वनामध्ये राहायचं असं ठरवलंय. आता महाभारतामध्ये कुठून कुठून युद्ध आले तर आपण म्हणून सगळे भारतातनं आले, आत्ताच्या भारतातनं नाही आलेत. सिरियापासून ते इंडोनेशियापर्यंत लोकांनी भाग घेतलेला आहे. पण भगदत्त हा ऑलमोस्ट बगदाद, इराकमधनं आलेला होता. इव्हन सिरियामधनं लोक आलेले आहेत. बाल्लिक नदी, बाल्लिक तुम्ही नाव ऐकलं असेल महाभारतात, बाल्लिक नदी आत्ता सिरियात आहे.
कुरु वंशाचे उत्तरा कुरु किंवा मद्र म्हणजे माद्री तुम्हाला माहिती आहे ना, ते म्हणजे आत्ताचं काय माहिती आहे का तुम्हाला, टर्कमेनिस्तान, कझाकस्तान, किर्गिस्तान, उझबेकिस्तान आणि चायनाचा जो जायजियांग प्रोव्हिन्स आहे, वेस्टर्न प्रोव्हिन्स, रावणाची लंका. पण तिथून त्या छोट्या आयलंडवरून राक्षसालयामधून त्यांनी जगभर कंट्रोल केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र त्याच्या हाताखाली होता. रावणाच्या हो, फ्रंटियर. म्हणूनच जेव्हा शूर्पणखेचं नाक कापलं, ती रावणाकडे नाही गेली लंकेला, ती कुठे गेली, खरं, दूषण आणि त्रिशिर ते तिथेच जवळ होते ना, आणि लगेच ते सैन्य घेऊन आले रामावर अटॅक करायला. म्हणजे ते फ्रंटियर प्रोव्हिन्स होता तिथे. शूर्पणखा काय करत होती नाशिकला, नाहीतर